पाकिस्तान म्हणजे कुत्र्याची शेपूट. सिंदूर ऑपरेशन नंतर त्यांना हे दाखवून दिलं की तुमचं घर पाकिस्तानमध्ये कुठेही असू देत, तुम्ही तुमच्या घरात सुरक्षित नाही, आम्ही तिथं येऊन ठोकू तुम्हाला. ऑपरेशन सिंदूर इंटरनॅशनली सुद्धा का महत्त्वाचं ठरलं? अमेरिकेने किती बॉम्ब टाकले इराणवरती, इस्रायलने किती बॉम्ब टाकले, आपण 88 तासात सगळी कहाणी क्लोज केली, त्यांना घोटग्यावरती यायला लावलं आपण. खूप मोठा हा आपला विजय आहे आणि आपलीच लोक, शहाणी लोक, काय केलं आपण आणि ते मान्य करण्याची त्यांची तयारी आहे. अजिबात नाही, कोणाचीच नसते. पाकिस्तानच्या फॉरेन मिनिस्टरनी सुद्धा स्टेटमेंट दिलंय की जे नूरखानमध्ये तळावरती जो काही त्याचं रिपेअर अजूनही झालेलं नाही आहे, ते आपण पाकिस्तानला गुडघ्यावर आणलं. दॅट इज दी फायनल लाईन दॅट वी शुड बी फोकसिंग ऑन. वी शुड नॉट बी लुकिंग ॲट किती विमानं पडली, तुमची किती लोक मारली गेली, त्यांची किती लोक ना, शेवटी किती विकेट्सनी जिंकलात पेक्षा जिंकलात ना. पाकिस्ताननी त्यांच्या आर्मीच्या हेडना काय काय अवॉर्ड्स दिले, तिथं परफॉर्मन्स वाईट झालं ते तुम्हाला अवॉर्ड मिळतो, तुमचं प्रमोशन होतं, असं कसं काय? बाकी सगळ्या देशांचं सैन्य असतं, पाकिस्तान त्या सैन्याचा आहे. काश्मीर पूर्ण आपल्याकडे घेऊयात. आता आपण पाकिस्तानवरती कब्जा करूयात आणि हे होण्यासाठी काय पॅरामीटर्स आणि काय कंडिशन्स हव्या असतात? हे सगळं ऑपरेशन ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस आपल्या मीडियामधनं सतत आपल्याला ना जवळपास लाईव्ह आणि ग्राफिकल इन्फॉर्मेशन म्हणजे हिंदी आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये कहाणी पसरवायची असली तर ती पसरवण्याकरता हेच माध्यम आहे ना. आपण जाऊन कराचीवरती मारलंय, कराची आपण आता म्हणजे जिंकल्यातच जमाय. जिंकलं, हो, काबीज केलं. कोण गेलंय कराचीला यांच्यापैकी? कोणीच नाही. पहिल्यांदा ब्राह्मोसचा वापर ॲक्च्युअल वॉरफ्रंटवरती आपण वापरला वर्सेस चायनीज मॅन्युफॅक्चररनी तयार केलेली गोष्टी. ह्याच्याकडे आपण काय पद्धतीने बघितलं पाहिजे? प्रधानमंत्री जोरजोरात सगळीकडे सांगत होते की सैन्याला पूर्ण मुभा दिली आहे, काय पाहिजे ते त्यांना ठरवू देत. पण त्याचा अर्थ असा नसतो की कारगिलमध्ये आपल्याला सांगितलं की जे घुसपैठ येऊन आपल्या डोंगरांवरती बसले त्यांना तिथनं हुसकावून लावा, पण LC क्रॉस नाही करायची. एक हात मागे बांधल्यासारखा झाला होता तेव्हा सैन्याचा. युद्ध हे राष्ट्राचं असतं, तेव्हा ते राष्ट्र एकसंध जर त्या युद्धात पडलं तर कुठेही आपल्याला कधीही शिपाई दिसला तर आपण त्याला आदर देणं हे खूप गरजेचं आहे. काही ठिकाणी ते होत नाही, त्याचं खूप वाईट वाटतं. तो आपल्यासाठी तिथं मृत्यूला कवटाळतोय. नाही, आपल्याकडे महान लोक आहेत जे म्हणतात ते तर मरायलाच जात आहेत तिथे. इतकी नीच वृत्ती काही लोकांची असू शकते, म्हणजे अवघड आहे, हे समजणं सुद्धा अवघड आहे की अशी कशी लोक इतकी नीच असू शकतात. हॅलो लो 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 हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे द मुक्तमुक्त शो म्हणजेच स्टार्टच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. नेमकं ऑपरेशन सिंदूरमध्ये काय झालं, ज्या काही बातम्या आपण या सगळ्या काळात ऐकल्या, तर त्याचा नेमका कसा अर्थ लावायचा. अमेरिकेचं काहीतरी एक वेगळंच नरेटिव्ह आहे, पाकिस्तान वेगळंच काहीतरी नरेटिव्ह सांगतं आहे, सोशल मीडियावरती वेगवेगळ्या माध्यमातून ज्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचतात, या सगळ्याचा नेमका कसा अर्थ लावायचा, नेमकं झालं काय आणि ते आपल्यासाठी का समजून घेणं महत्त्वाचं आहे, या सगळ्यावरती आज आपण खरं तर चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत लेफ्टनंट जनरल सुदर्शन हसबनीस सर. त्यांनी 40पेक्षा जास्त वर्ष भारताला सर्व्ह केलं आहे आणि आज त्यांच्यासोबत आपण समजून घेणार आहोत नेमकं हे ऑपरेशन सिंदूर कसं होतं, एकूणच मिलिटरी टॅक्टिक्स कशा पद्धतीनं काम करतात आणि या सगळ्याचा काय पर्स्पेक्टिव्ह सामान्य माणूस म्हणून आपण बाळगायला हरकत नाही. तर स्वागत आहे सर तुमचं. धन्यवाद शार्दूल, ओमकार. मला जस्ट टू सेट द कॉन्टेक्स्ट राईट, मला फक्त हे समजून घ्यायचं कारण आता त्यालाही बराच काळ उलटला या ऑपरेशनला. नेमकं ते ऑपरेशन कसं झालं, कारण मग त्यामधल्या काळात जरी तो काय 20-22 मिनिटांचा काळ होता ज्यात हे प्रायमरी स्ट्राईक झालं, त्याच्यानंतरचा पुढे 4-5 दिवसांचं आपण टेन्शन पाहिलं, मग तरीसुद्धा क्रॉस बॉर्डर फायरिंग होत होते, इकडून तिकडे ड्रोन्स जात होते, या बऱ्याच गोष्टी पाहिल्या. मग त्याच्यानंतर एकदम ट्रम्प येतो आणि म्हणतो की मी सीज फायर लावायला सांगितलं आहे आणि दोन्ही देश आता शांत झालेले आहेत. वेगवेगळ्या नरेटिव्जने आपण ही गोष्ट पाहिली. पाकिस्तान म्हटलं की नाही, आम्ही खरं तर हे जिंकलो आणि भारताने आमचं काही नुकसान केलेलं नाही आहे. आता ज्यावेळेस आपण या पूर्ण इन्सिडेंटकडे बघतो, हाऊ वूड यू एक्सप्लेन दॅट इन्सिडेंट, की नेमकं काय झालं होतं? कारण जर आपण याच इन्सिडेंटवरती प्रायमरीली पुढे पण चर्चा करणार असू तर व्हॉट हॅपन्ड ॲट दॅट पॉईंट एक्झॅक्टली? पहिली गोष्ट म्हणजे तू इन्सिडेंट म्हणतोयस, इट वॉज अ 88 hour लॉंग ऑपरेशन. बालाकोट टू एन एक्सटेंट कॅन बी ॲन इन्सिडेंट, की ते एका
एक जाऊन ठोकून आलो आपण. त्याच्यात जे काही त्यांचं लगेच प्रत्युत्तर आलं आणि ते संपलं तिथल्या तिथे. हे जवळजवळ 4 दिवस देवाणघेवाण चालू होती. त्यामुळे इट वॉज अ फ्लो ऑफ इव्हेंट्स. आता एक छोटीशी गोष्ट म्हणजे ही फक्त जे काही माझं जे अंडरस्टँडिंग आहे त्याच्यातलं, सुरुवात जी झाली आपल्याला कोलॅटरल डॅमेज कुठेही नाही करायचं आहे. आता कसं तुम्हाला सांगितलं गेलं होतं की तुम्ही फक्त आणि फक्त टेररिस्ट टार्गेट्सवरतीच अटॅक करायचा आहे, म्हणजे बाकी सगळं त्यांचं मोकळं आहे. त्याच्यामुळे आपल्याला काही जर नुकसान झालेलं असलं, उघडपणे काहीच बोललं गेलेलं नाही आहे, पण जे काही इन्फरन्सेस आहेत, इनफॅक्ट तो एक जो स्विस रिपोर्ट आला आहे त्याच्यातसुद्धा त्यांनी जर आपल्याकरता असं म्हटलं असलं की 10 तारखेनंतर भारताचं हवाई वर्चस्व पूर्णपणे प्रस्थापित झालेलं होतं, त्याच्यातच त्यांचा असाही एक उल्लेख येतो की भारताचंही नुकसान झालं. बॉक्सिंगच्या रिंगमध्ये उतरल्यावरती आपल्यालाही पंचेस खायला लागतात. तसंच थोडंसं काहीतरी काय झालं ती गोष्ट खूप गौण आहे, पण नुकसान जे काही. तर पहिल्या दिवशी आपलं कदाचित काही नुकसान जे झालं ते फक्त आपण त्या टेररिस्ट टार्गेट्सवरती गेलो आणि त्यांची जी एअर डिफेन्सची जी सिस्टीम होती त्याला पूर्णपणे मुभा दिली, मोकळीक दिली की तुम्हाला जसं हे करायचं आहे तसं करा. आपण प्रॉबेबली त्याच्यामुळे थोडं आपलं नुकसान झाल्याची शक्यता आपले CDSनी सुद्धा उल्लेख केला की चुका झाल्या आमच्या 7 तारखेला, पण त्या दुरुस्त केल्या आणि मग 9-10 तारखेला आमची सगळी विमानं पूर्णपणे उडत होती. म्हणजे कुठे ना कुठेतरी काहीतरी याच्यात तू म्हणलास तसं की नक्की काय झालं. तर 7 तारखेला या 23 मिनिटात आपण 9 ठिकाणी हल्ले केले. त्यातले 7 ठिकाणं इंटरनॅशनल बॉर्डर किंवा LC पासून थोड्या अंतरावर होते, खूप डेप्थमध्ये नव्हते. अशा ठिकाणी जिथे आपली आर्टिलरी तोफगोळे जाऊ शकत होते आणि त्यांनासुद्धा त्या तोफांमध्ये सुद्धा आपल्या प्रिसिजन म्युनिशन असलेल्या तोफा वापरून ते बरोबर फक्त त्याच ठिकाणी जाऊन लँड होणारी ॲम्युनिशन आपण वापरली. प्लस ड्रोन्स सुद्धा आपण तेव्हा वापरले की जे थोडे आणखीन डेप्थमध्ये होत्या गोष्टी, जी तळं होती ज्यांना आपण अटॅक केलं त्या गोष्टींवरती आपण काही आपले कॅमिकॅझे ड्रोन्स किंवा जे ड्रोन्स जे जाऊन दारूगोळा टाकू शकतात असे ड्रोन्स वापरून 7 ठिकाणं ही LCच्या जवळपासची होती. 2 ठिकाणं ही पंजाब, त्यांचा जो पंजाब आहे त्या प्रांतातली खूप डेप्थमध्ये असलेली ती एअरफोर्सनी एंगेज केली. मग त्याला त्यांचे ते स्कॅल्प मिसाईल काय, हॅमर मिसाईल काय आणि काही प्रमाणात आपलं ब्रह्मोससुद्धा यांचा वापर करून या ठिकाणांवरती हल्ले झाले. मागच्या बालाकोटच्या असो किंवा उरीच्या वेळेला जो काही भारतातच गदारोळ झाला की काय त्याचं काहीच प्रूफ नाही वगैरे, तर ह्यावेळेला काही ड्रोन्स, सॅटेलाईट्स मुद्दामून ठरवून नेमलेली होती की हे केल्यानंतर त्याचं चित्रीकरण करायचं, म्हणजे आपल्याकडे त्याचा एव्हिडन्स प्रूफ असेल. अर्थात याचाच वापर त्या स्विस यांनी पण नक्कीच केलेला असणार आहे. पहिल्या दिवशी आपलं जे काही नुकसान झालं, दुसऱ्या दिवशीपासून म्हणजे 8 तारखेला जी काही आपण जो काही हल्ला केला त्याच्यात मग पहिला हल्ला आपण तेव्हा न्यूजमध्ये सुद्धा येत होतं की कराचीचं रडार आपण उडवलं किंवा आणखीन इकडचं रडार उडवलं. ते किती आपण रडार्सवरती मारा केला हे सगळे काही प्रॉब्ली निदर्शनात आले नसतील, पण खूप रडार्स आपण जाऊन उद्ध्वस्त केली. रेडारवरती मारा करायला रेडारनीच जे काय म्हणू आपण त्याला रेडिएशन निघत असतं त्या रेडिएशनच्या सहाय्याने त्याच्यावरती होमिंग करून जाणारी शस्त्रप्रणाली आपल्याकडे आहे. जे हारोप आणि हे इस्रायलबरोबर आपले जे काही को प्रोडक्शन को डेव्हलपमेंट वगैरे चालू आहे आणि काही भारतीय ह्यांच्यासुद्धा, तर अशा प्रणालींचा वापर करून ज्या खूप डेप्थमध्ये जाऊनसुद्धा आणि मग बरोबर ते रेडारवरती जाऊन त्या रडारलाच उद्ध्वस्त करणाऱ्या अशा प्रणाली आपण वापरल्या. बरं, पाकिस्तान काही चूप बसला नाही, त्यांनी पण खूप ड्रोन्स पाठवली, खूप मिसाईल्स त्यांनी
फायर केली आपल्यावरती. आपल्याला माहिती होतं की याचं प्रत्युत्तर येणार. पहिल्या दिवशीसुद्धा आपल्याला माहिती होतं प्रत्युत्तर येणार, पण ते ज्या प्रमाणात पहिल्या दिवशी आलं त्याच्यापेक्षा दुसरं तिसऱ्या दिवशी आणखीन जास्त, म्हणजे 8 तारखेला 9 तारखेला आणखीन जास्त मोठ्या प्रमाणावरती त्यांनी आपल्यावरती फायर केला. आपल्याला मी म्हटलं तसं आपली तयारी थोडी जास्त चांगली होती. आपल्याकडची जी टेक्नॉलॉजी आणि शस्त्रप्रणाली ज्या आहेत आपल्याकडे, म्हणजे मी जेव्हा सर्व्हिसमध्ये होतो तेव्हा जी एक गन, एअर डिफेन्स गन, L-70 म्हणून एअर डिफेन्स गन, ती दुसऱ्या महायुद्धाच्या काळातली बंदूक आहे. बापरे. ती अजूनही आपण वापरतो आहे. त्याला आपण ती पूर्वी सगळं हाताने चालवायची अशी गन होती. त्याला आता इलेक्ट्रोमॅग्नेटिक पद्धतीने आपण रेडार चं कव्हरेज त्याला चांगलं मिळून, म्हणजे मग पिन पॉईंट ॲटलिस्ट टार्गेट त्यांना मिळू शकतात. दीज गन्स आर नॉट, ते काय बराच फायर करतात. खूप जास्त राऊंड्स फायर केले की कुठेतरी त्याच्यातनं काहीतरी दुश्मनवरती नुकसान होऊ शकतं. तर त्या गन्स आपण लावलेल्या होत्या. फक्त त्याच नाही, ड्रोन्सना नाकाम करण्याकरता इलेक्ट्रोमॅग्नेटिक पद्धत पण असते. म्हणजे ड्रोनला त्याच्या बेसशी कॉन्टॅक्ट कायम ठेवायला लागतं. तिथनं त्याला डायरेक्शन मिळत असते. ती डायरेक्शनची जी लिंक आहे त्याच्यात आपला इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स घालून ती लिंक तोडणं, म्हणजे मग हे ड्रोन कळत नाही काय करायचं ते पडतं. किंवा फायझिंग म्हणतात आपण, फोनचं फायझिंग म्हणतो की तुमचा फोन कॅप्चर होतो, कोणीतरी दुसरा तुमचा फोन वापरू शकतो. तसंच ड्रोनचं फायझिंग, त्याला ड्रोन कॅप्चर करून तुम्हाला पाहिजे तिथं तरी उतरवणं वगैरे, याची काबिलियत आपल्याकडे आता यायला लागली आहे आणि प्रगती होती आहे या क्षेत्रामध्ये. त्यामुळे आपण खूप मोठ्या प्रमाणात त्यांचे ड्रोन्स नाकाम करू शकलो. त्यांना जे काही त्यांचा हेतू होता तो साध्य होऊ शकला नाही. हे 8 तारखेला झालं, तसंच 9 तारखेलाही असंच मोठ्या प्रमाणात पुन्हा 9 तारखेलासुद्धा त्यांच्या रेडार्स आणि अशाच ठिकाणांवरती हमला केला, मारा केला. आणि ज्याच्यामुळे असं एक कयास लावला जातो म्हणेन मी, की काही प्रमाणात त्यांनी रेडार्स बंद केली. ओके. घाबरले आणि बंद केली. त्यांची जी विमानं आधी उडत होती ती काही प्रमाणात बंद झाली उडणं. आता त्यांचं जे प्रोटेक्शन सिस्टीम होती रेडार्स आणि याच्यामुळे, तीच त्यांनी काही प्रमाणात, मी काही म्हणजे माझ्याकडे काही आय डोंट हॅव एनी डायरेक्ट इनपुट्स अबाउट दिस, पण दिस इज अ ॲनालिसिस ऑफ थिंग्स दॅट हॅव हॅपन्ड. त्याच्या बेसिसवरती नक्कीच त्यांनी त्यांची काही रेडार्स बंद केलेली. त्याच्यामुळे आपल्याला आता हे जे स्विस रिपोर्ट जो आहे तो जेव्हा आपल्याला सांगतो की भारताचं हवाई वर्चस्व पूर्णपणे प्रस्थापित झालं, त्याला कारण हे मोठ्या प्रमाणात हे असणार आहे की त्यांनी त्यांची रेडार्स आता, म्हणजे ते रेडारच बंद, ठोकलं जाईल या भीतीने बंद केलं. एक थोडासा असाईड, पाकिस्तान आपण 71 आपण खूप अगदी छातीठोकपणे म्हणतो आपण जिंकलं म्हणून. खूप कमी लोकांना माहिती आहे की बांगलादेशच्या साईडला पाकिस्ताननी आपली जितकी विमानं पाडली त्याच्या 1/3 पाकिस्तानी विमानं पडली. आणि अशा वेळेला की पाकिस्तानची विमानं उडणं बंद झालं तरी आपली विमानं ग्राउंड बेस्ड एअर डिफेन्स सिस्टीम्सनी आपली विमानं पाडली. पण आपण थांबलो नाही. आपण आपली विमानं तरी, आपले वैमानिक जिद्दीचे तरी जात राहिले आणि त्यांना जे टास्क दिला होता ते करत राहिले. पाकिस्तानी विमानं बांगलादेशमधनं पळून गेली. आपली विमानं सिंदूरमध्ये सुद्धा पहिल्या दिवशी काय जे नुकसान झालं, पण त्याच्यानंतर ते करेक्शन केल्यानंतर आपली विमानं पूर्णपणे सर्रासपणे वावर करत होती. इंडिपेंडंट सोर्सनी एस्टॅब्लिश केल्यामुळे हे क्लिअर झालं की आपली हवेमध्ये आपलं पूर्णपणे वर्चस्व आपण प्रस्थापित केलं होतं. आपल्याला काहीतरी असं इनपुट मिळालं, ते याच्यात पण आहे की आपल्या मार्को रुबियोनी आपल्या परराष्ट्र मंत्र्यांना सांगितलं की पाकिस्तान 9-10 तारखेला काहीतरी मोठं करायचा प्लॅन करतो. त्यांचं त्यांनी एक्सरसाइज ऑपरेशन काहीतरी त्यांचं नाव पण आहे त्याचं, ते त्यांनी लॉन्च केलं. पण आता हे आणखीन वरच्या लेवलला जातं आहे. हे एस्केलेटरी लॅडरचं आपण मगाशी म्हणलो तसं हे आणखीन एक वरच्या लेवलला जातं आहे. हे आपल्या लक्षात आल्याने आपण त्यांच्या आता पहिल्यांदी 10 तारखेला पहाटे त्यांच्या विमानतळांवरती
खूप मोठ्या प्रमाणावर हल्ला केला. तर विमानातनं नाही, पण आपले ब्रह्मोस मिसाईल्सनी खूप मोठ्या प्रमाणात खूप नुकसान केलं त्यांचं, की ज्याच्यामुळे त्यांना ही लढाई पुढे कंटिन्यू करता येणंच अवघड झालं असतं. त्यांना त्यांचे सगळे ॲसेट्स आणखीन खूप डेप्थमध्ये मागे घेऊन जायला लागणार होते आणि तेवढीच आपली क्षमता त्यांच्यावरती हावी होण्याची ही वाढली होती. म्हणजे सर 7-8-9ला आपण टेररिस्ट कॅम्प्स टार्गेट केले आणि 10ला आपण मिलिटरी एअरबेसेस टार्गेट केले. 7ला आपण टेररिस्ट टार्गेट केले, टेररिस्ट कॅम्प्स आणि त्यांचे ट्रेनिंगवाले जे काही हे होती इन्फ्रास्ट्रक्चर ते टार्गेट केलं. 8पासून मग आपण त्यांचे रडार्स आणि कारण त्यांनी जेव्हा 7ला जेव्हा आपल्यावरती हमला केला तेव्हा त्यांनी आपल्याकडे काही टेररिस्ट टार्गेट्स नाही आहेत, तेव्हा त्यांनी आपल्या काही मिलिटरी इन्स्टॉलेशन्सवरती हमला करायचा प्रयत्न केला. म्हणजे ते खूप म्हणतात आदमपूरमध्ये ते S-400 बर्बाद करून टाकलं वगैरे वगैरे. म्हणजे त्यांचा हमला आपल्या फक्त मिलिटरी इन्स्टॉलेशन्सवरतीच नाही, त्यांनी एक अफवा उठवली की भारतच अमृतसरवरती मिसाईल ठोकतंय. याच्या मागची भूमिका त्यांची तशी तयारी होती बहुतेक, की ते अमृतसर शहरावरती, ते अमृतसर खूप जवळ आहे बॉर्डरपासून, त्याच्यावरती हमला करण्याची त्यांची बहुतेक तयारी असावी आणि त्यांनी तसा प्रयत्न करण्याचा प्रयत्नही केला असावा. पण आपली तैनाती इतकी छान होती, चांगली होती, की जे काही त्या बाजूला आलं 9 तारखेला एक सिरसा म्हणून जे 150 किलोमीटर IB-पासून आतमध्ये आहे, तिथे एक मिसाईल आपण पाडलं त्यांचं. म्हणजे कुठेतरी आतपर्यंत मारा करण्याची त्यांची आता मानसिकता आणि तयारी झालेली होती, असं खूप उघड झालं. हे जर आणखीन चिघळलं तर आपल्याला नाही म्हणलं तरी नुकसान होणारच आहे काही ना काहीतरी. बरोबर. त्याच्याऐवजी आपण जी कारवाई केली 10 तारखेची सकाळची, ती इतकी अचूक आणि इतकी परिणामकारी होती की ते घाबरले, अमेरिकेकडे पळाले की आम्हाला वाचवा. त्यांना सांगितलं गेलं अमेरिकेला की त्यांना आम्हाला हॉटलाईन जी आहे डायरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन्स, हे दोन्ही जे आर्मीचे जे दोन्ही DGMOs आहेत त्यांच्यामध्ये एक हॉटलाईन आहे आपली, त्याच्यावरती त्यांना आम्हाला हे तुमचं काही काम नाही, त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली पाहिजे. मग त्यांचे 2दा प्रयत्न झाले. आपण का घेतलं नाही वगैरे मला त्याची माहिती नाही भूमिका, पण एकदा सकाळी त्यांचा प्रयत्न झाला, मग दुपारी शेवटी दोघेही DGMO बोलले आणि तेव्हा ठरलं युद्धविराम करायचा, संध्याकाळी 5 वाजता युद्धविराम करायचा. आता ही गोष्ट आपण नॅचरली जी कोणची आपली मित्र राष्ट्र होती त्यांना सांगितलेलं असणार आहे की युद्धविराम तो जाहीर पण व्हायच्या आधी आपले ट्रम्प साहेबांनी मित्र उभे राहिले आणि म्हणले आम्ही हे सगळं घडवून आणलं म्हणून. त्यांनी घडवून नक्कीच नाही आणलं, घडवलं आपल्या माऱ्यानी हे घडवलं. तो रस्ता घेतला त्यांनी, पाकिस्तान्यांनी तो रस्ता घेतला आपल्यापर्यंत पोहोचण्याकरता, आपल्याला ती विनंती पोहोचवण्याकरता. राईट. सो पण हे झाल्यानंतर पाकिस्ताननी त्यांच्या आर्मीच्या हेडना ते काय काय अवॉर्ड्स दिले ते त्यांना, म्हणजे जनरली आपल्याकडे असं असतं ना की परफॉर्मन्स वाईट झाला की तुमचं डिमोशन होतं किंवा तुम्हाला हाकलून देतात. इथं परफॉर्मन्स वाईट झालं की तुम्हाला अवॉर्ड मिळतो, तुमचं प्रमोशन होतं, असं कसं काय? आपण एक पाऊल मागे घेऊया. बाकी सगळ्या देशांचं सैन्य असतं, पाकिस्तानच्या बाबतीत असं म्हटलं जातं की पाकिस्तान त्या सैन्याचा आहे. ओके. हे थोडं समजायला एखाद्या वेळेस थोडंसं अवघड जाईल, पण पाकिस्तानी आर्म्ड फोर्सेस ओन दी कंट्री. दे आर, म्हणजे ते सगळ्या क्षेत्रांमध्ये पार 47पासून कायम त्यांचंच वर्चस्व राहिलेलं आहे. पहलगाम का झालं ह्याचा जेव्हा विचार केला जातो तेव्हा त्याच्या मागे एक खूप मोठं कारण असं होतं की पाकिस्तानमध्ये एका कोर कमांडरच्या घरावरती हल्ला झाला आणि ते घर सगळं उद्ध्वस्त केल्यासारखं झालं सिव्हिलियन्सनी. पाकिस्तानमध्ये अशी काहीतरी ह्या स्थितीला आर्मी पोचणं ही खूपच वाईट परिस्थिती होती. ह्याच्यातनं एकूण त्यांची इकॉनॉमी सगळी ढासळलेली होती, सगळीकडे पाकिस्तानमध्ये खूप बोंबाबोंब होती. तर ह्याच्यातनं जर देशाला बाहेर काढायचं असलं तर एकच उपाय आहे की भारताला काहीतरी काडी करा. म्हणजे हा सगळा प्लॅन्ड पहलगामचा जो हल्ला होता
तो काही ही 3 लोकं आली उठून आली आणि एक दिवस ठरवलं त्यांनी हे घडवून आणलं, असं नक्कीच नाही. असं नक्कीच नाही. हे सगळं प्लॅन्ड होतं. त्या आर्मीला त्यांचं देशावरचं ची जी पकड आहे ती ढिली होती आहे. आज इम्रान खान कैदेत काय आहे? फक्त त्यांनी आर्मीला त्यांची जागा दाखवण्याचा प्रयत्न केला म्हणून तो आऊट आहे. पाकिस्तान आर्मीला पुन्हा त्यांचं वर्चस्व मिळवण्याकरता हे केलं गेलं आणि नॅचरली रिॲक्शन भारताकडनं आपल्या देशात आपण त्या दिवसांमध्ये ऐकत होतो. सगळीकडेच आरडाओरडा खूप होता की ठोका यांना. जे पाकिस्तानची आर्मी त्यांच्या देशातनं निर्माण करू शकली नाही, त्या आर्मीच्या करता जी एक भावना, सिंपथी असो किंवा एक पेडेस्टलवरची जी भावना, ती आपण त्यांना दान केली, एका ताटात वाढून दिली की असीम मुनीर साहेब तुम्ही मोठ्या, तुम्ही तुमच्यासारखं आर्मीसारखं कोणी नाही. हे आपण दिलं त्यांना, आपण दिलं. हे लक्षात येत नाही आपल्याकडे जे मीडियावरती जे मीडियाने ॲब्सोल्युटली, आणि त्याचा वापर केला पाकिस्तानने. त्याचा खूप चांगला वापर केला त्यांनी. आणि त्यांची मीडिया पॉलिसी आणि हे खूप पटकन रिॲक्ट करते ह्याच्यावरती. त्यांची पॉलिसी आहे, त्याचा कंट्रोल आहे त्यांचा. अल्टिमेटली सगळ्या मीडियावरती त्यांचा कंट्रोल आहे. तर देशावरती ते म्हणल्यावरती मीडिया काय अगदी छोटी गोष्ट झाली. त्यामुळे त्याला हे फील्ड मार्शलची पदवी मिळणं किंवा एक पदक मिळणं, पदक कसलं, शौर्याचं पदक, जो ऑफिसमध्ये बसून, इनफॅक्ट तो ऑफिसमध्ये तरी होता का तो भुयारात गेला होता. तुम्हाला माहिती आहे का नाही माहिती नाही, पण प्रेसिडेंट पाकिस्तानचा जो आहे भुट्टोचा नवरा, त्याचं वक्तव्य आहे की मला भुयारात आतमध्ये जा म्हणून सांगितलं कारण माझी सेफ्टीची गॅरंटी देता येत नव्हती. पाकिस्तानच्या फॉरेन मिनिस्टरनी सुद्धा स्टेटमेंट दिलं आहे की जे नूरखानमध्ये आणि त्या तळावरती जो काही हे झाला त्याचं रिपेअर अजूनही झालेलं नाही आहे. त्यांचं अजूनही ते रिपेअर चालू आहे तिथे. इतकी वाईट परिस्थिती त्या आपल्या अतिशय कॅल्क्युलेटेड प्रिसाईज त्या माऱ्यानी खूप नुकसान झालं त्यांचं. हे आपल्याला पटकन लक्षात येत नाही. अजूनही सुद्धा तिथे रिपेअर चालू आहेत. अजूनसुद्धा तिथे त्यांचं काय काय तुटलं ते सुद्धा त्यांना बोलता येतं आणि ते मान्य करण्याची त्यांची तयारी नाही, अजिबात नाही, कोणाचीच नसते. अर्थात म्हणजे आता त्यांचं प्राईम मिनिस्टर सगळीकडे, म्हणजे परवा त्यांच्या इंटरनल याच्यात पार्लमेंटमध्ये बोलताना हे सांगत होते की आपल्याला भीक लागली, आपण सतत लोन्स घेतोय, तुम्हाला लक्षात येतं का? त्यामुळं जे काही आत्ता अमेरिका करतं मेहरबानी समजा आत्ता. आणि त्याची सुरुवात कुठेतरी, किंवा सुरुवात म्हणण्यापेक्षा एक मोठा ठोसा, मोठा इम्पॅक्ट या सगळ्याचा त्याच्यावर पडला. नक्कीच. मला यातच म्हणजे आता आपण मीडियाबद्दल बोलतो आहे म्हणून तो प्रश्न खरं तर विचारावा असं वाटतं. हे सगळं ऑपरेशन ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस आपल्या मीडियामधनं सतत आपल्याला ना जवळपास लाईव्ह हा सगळा कार्यक्रम जो काही सुरू आहे की इथून ड्रोन निघाले, आता बॉर्डर क्रॉस केली, आता त्यांचं टार्गेट हे आहे, इथे जाऊन धडकलं, इतपत, आणि ग्राफिकल इन्फॉर्मेशन, म्हणजे हिंदी चॅनलनी तर जिथे हल्ले झाले नाहीत तेही सांगितलं. मला जेन्युन हा प्रश्न पडतो की ज्यावेळेस इतके क्रिटिकल काहीतरी ऑपरेशन सुरू असतात देशांमध्ये 2 इंटरनॅशनल बॉर्डर्सवरती, याची इतकी मायन्यूट, मिनिट पर मिनिट, सेकंदाची बातमी मीडियापर्यंत एकतर त्याचे सोर्सेस काय असतात, इतके सहज कसे त्यांना उपलब्ध होतात सगळ्याच मीडिया चॅनल्सला, आणि झाले तरी त्यांना ते तितक्या सहज लोकांपर्यंत पोहोचवणं त्याच लाईव्ह वेळेत अलाउड असतं का? आणि ह्या सगळ्यामध्ये ह्या सगळ्याचा त्या ऑपरेशनवरती पण काही परिणाम होतो का? पुन्हा आपण एक पाऊल मागे घेऊ. मुंबईचा जो हल्ला झाला 26/11चा, तेव्हा हे लाईव्ह कव्हरेज होत होतं. ताजवरती हेलिकॉप्टरनी हे उतरले, NSG उतरलेत, हे मीडियावरती पब्लिश होत होतं. आणि त्याचा त्यांनी आतमध्ये असलेल्या त्यांच्या लोकांना सांगितलं, अरे बाबा वरतून लोक येत आहेत, त्यांना जाऊन टॅकल करा. आपली लोकं मारली गेली त्याच्यामुळे. तिथून आपण कदाचित शिकलोय. हे खरंच लाईव्ह होतं का डेफर्ड लाईव्ह होतं हे आपल्याला खरं माहिती नाही. मीडिया हाऊस कधीच त्याला एक्सेप्ट करणार नाही की हे डेफर्ड लाईव्ह आहे, कारण लाईव्ह ह्या गोष्टी दाखवायला बंदी आहे. डेफर्ड लाईव्ह म्हणजे काय, थोडं आपण एक्सप्लेन. डेफर्ड लाईव्ह म्हणजे आता
आधीचा जो प्रसंग होता की ते हेलिकॉप्टरनी उतरत असताना जे सांगितलं ते जर 1 तासानंतर सांगितलं असतं, तोपर्यंत ते आत उतरून त्यांनी त्यांची कारवाई केली. चालू कारवाई असताना त्या कारवाईबद्दल बोलणं याच्यावरती बंदी असणं खूप जरुरी आहे. आणि ती असं मी माझ्या ऐकिवात आहे, वाचनात आहे थोडं बहुत, की ही बंदी आता घातलेली आहे. आता ते डेफर्ड लाईव्ह दाखवलं जात आहे की नाही. आता थोडंसं अमृतसरवरती जर काही दिवे वरती दिसत आहेत, ते कंट्रोल करणं अवघड आहे. आणि ती गोष्ट करायची पण प्रॉब्ली काही प्रमाणात गरज नाही. पण आपण जाऊन कराचीवरती मारलं आहे, कराची आपण आता म्हणजे जिंकल्यातच जिंकलं, हो, काबीज केलं. कोण गेलं आहे कराचीला यांच्यापैकी? कोणीच नाही. आपलं एक MiG-29 पडलेलं 10 वर्षापूर्वीचं, त्याचे अवशेष दाखवून सांगितलं गेलं पाकिस्तानकडनं की हे आम्ही पाडलं, अभिमन्यूवाला हे आम्ही पाडलं म्हणून. दोन्ही बाजूनी हे गेम होत असते. ही समोरच्याला खोटं सांगून गंडवणं की त्याची त्या बाजूची जी हे आहे, तयारी आहे, भूमिका आहे, ती आपल्याला कळू शकते की बाबा त्यांनी काय त्याची त्याच्याबद्दल काय रिॲक्शन येते वगैरे. मीडिया ही दुधारी तलवार आहे नक्कीच. त्याचा जितका फायदा होऊ शकतो तितका तोटाही होऊ शकतो. मी मगाशी म्हणलं तसं ह्या खरंच जर एखादी गोष्ट लाईव्ह दाखवली गेली तर नक्कीच नुकसान होऊ शकतं. जर आपलं नॅशनल नरेटिव्ह काही असेल, जर आपल्याला काही आपल्या देशबांधवांना, पाकिस्तान्यांना आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये जर काही आपल्याला कहाणी पसरवायची असली, मी मुद्दामून हा शब्द वापरतोय, पसरवायची असली, तर ती पसरवण्याकरता हेच माध्यम आहे ना. ते माध्यम वापरणं अगदी जायज आहे आणि ते वापरलं जातं. आता त्यातलं खरं किती खोटं किती हे तुम्हा आम्हाला कधीच कळणार नाही. एक छोटंसं उदाहरण देतो. आपला 7 तारखेला एक ब्लॅकआउटचा एक्सरसाइज होणार होता राष्ट्रभर, बरोबर. आणि सगळीकडे त्याची खूप मोठ्या ह्याच्यात पब्लिकेशन होत होतं. न्यूज मीडियामध्ये सगळीकडे त्याच्याबद्दल की आज ह्या शहरात झालं, आज तिकडच्या डिस्ट्रिक्टमध्ये झालं वगैरे वगैरे, आणि सायरन वाजणार वगैरे. हो. ब्लॅकआउटची खरी प्रॅक्टिस 7 तारखेला रात्री होणार आहे. म्हणजे काय की 7 तारखेला आपण पाकिस्तानला कदाचित सांगत होतो, कदाचित, मला माहिती नाही, हे दिशाभूल करण्याच्या दृष्टीने, डिसेप्शनच्या दृष्टीने, की बाबा तुम्ही जे हे ब्लॅकआउट करतायत बरं का 7 तारखेला, म्हणजे ह्यांची 7 तारखेला रात्री काहीतरी करण्याची यांची मनसा दिसतीये, तयारी दिसतीये. आपण केलं कधी? 7 तारखेला सकाळीच. हे थोडंसं म्हणजे दोन्ही बाजूने मी म्हटलं तसं डिसेप्शन वापरणं, मीडियाला वापरणं हे अजूनही आपल्याला आजच्या तारखेला खूप वेगवेगळ्या स्तरांवरती ह्याच्यावरती चर्चा चालू आहे. चर्चांमध्ये मी पण सहभागी होतो, त्यामुळे माहिती आहे मला की ह्याच्यावरती चर्चा चालू आहे की पाकिस्ताननी जसं त्यांचं नरेटिव्ह पुश केलं आणि त्याच्यामुळे जे पश्चिमी माध्यमं होती त्यांनी ते उचलून धरलं. आपलं जे काही नरेटिव्ह होतं त्याला तेवढं वजन मिळालं नाही. हे चालू असताना, लढाई चालू असताना, बरोबर, त्याच्याकरता कुठेतरी राष्ट्रीय लेवलवरती एक मीडिया स्ट्रॅटेजी असणं खूप जरुरी आहे. आणि त्याच्याकरता एक स्टोरी लाईन, तुमच्या भाषेत बोलायचं तर, त्या बनवून त्या प्रसारित होणं जरुरी होतं. आपण जे काही बोललो, जेव्हा केव्हा बोललो, आपलं ब्रीफिंग दिवसातनं एकदाच व्हायचं. त्यामुळे मीडियाला, आणि गोष्टी तू म्हणलास तसं 24 तास काही ना काहीतरी त्यांना 24 तास भरून काढायचे आहेत. एकदाच दिलेल्या ब्रीफिंगच्या बेसिसवरती 24 तास कसे भरणार? किंवा काही प्रश्न जर निर्माण झाले तर त्यांना उत्तर द्यायला कोणीतरी, तर काही प्रमाणात आपण ह्या बाबतीत कदाचित थोडेसे कमी पडलो. आणि त्यामुळे आपण ह्या नरेटिव्ह वॉर, इट्स ऑल्सो अ वॉर, त्याच्यात कुठेतरी आपण कमी पडलो, हे नक्की आहे. आणि हे सगळीकडे आपण आता ॲक्सेप्ट करतोय, त्यामुळे आपण त्याच्यावरती आता करायला लागणार आहे याचा विचार करतोय. पण नरेटिव्ज इज वन ऑफ दी मेजर पार्ट्स ऑफ एनी वॉर प्लॅन. म्हणजे आत्तापर्यंत आपण कायम ॲक्च्युअली
आर्म फोर्सेस कशा पद्धतीने प्लॅन करतात आणि काय करतात हे होतं. पण इथे आता नरेटिव्ह वॉर पण प्रिपरेशन करणं गरजेचं आहे आणि तेही तेवढंच इम्पॉर्टंट झालं आहे. कारण का जसं तुम्ही सांगितलं दोन्ही बाजू सांगितलं, एक बाजू सांगितली की बाबा आपल्याला बाहेर काय पोर्ट्रे करायचं ते झालं आणि आपण मे बी इनडायरेक्टली काही पोर्ट्रे करतो त्याचा वापर करून पाकिस्ताननी त्यांच्या आर्मी म्हणजे आपण त्यांच्या आर्मीला बळ दिलं खरं तर इनडायरेक्टली. इथे जो काही दंगा झाला त्यांच्या नावाने आपल्याकडे लोकांनी ठोठो केलं त्याचा फायदा त्यांच्या आर्मीने करून घेतला. बघा हे असं करतात म्हणून एकत्र आले, नेशन एकत्र आणलं. अगदी अगदी आपल्या देशात त्या काही दिवसांमध्ये काही काश्मीरींना कुठे कुठे अगदी एक दोन कुठेतरी इन्सिडेंट झाले की काश्मीरींना आयडेंटिफाय करून त्यांच्यावरती काहीतरी हल्ले झाले. ते आपल्या मीडियानी इतकं जास्त त्याला वजन दिलं त्याचा फायदा पाकिस्ताननी अगदी 1000% करून घेतला की हे बघा कसे मुस्लिमांच्या विरुद्ध, काश्मीरी नाही मुस्लिमांच्या विरुद्ध हा देश कायम कसा अगदी. तर त्यांनी वापर केला. जे काही आपण त्यांना लाडू दिले ते अगदी व्यवस्थित त्यांनी खाल्ले आणि त्याचा अगदी ढेकर पण दिली. सर आणि याचबरोबर आता जेव्हा अशा सगळ्या घटना घडत असतात आणि ह्याच्या वेळेला किती नाही म्हणलं तरी एक सायकोलॉजिकल वॉरफेअर पण चालू असतं, तेव्हा ह्याचं प्रिपरेशन कसं करतात आर्म फोर्सेस? कारण का आपण आत्ता बोललो ते एकतर ॲक्च्युली मिलिटरी टॅक्टिक्सबद्दल बोललो, आपण मीडिया टॅक्टिक्सबद्दल बोललो, पण सायकोलॉजिकल टॅक्टिक्स, सायकोलॉजिकल वॉरफेअरचा कसा म्हणजे आता ऑपरेशन सिंदूरचंच एक्झाम्पल, त्या ब्रीफिंगचं जर एक्झाम्पल घ्यायचं, त्या ब्रीफिंगमध्ये आपले कोण लोक येत होते, कोण रिप्रेझेंट करत होत्या, म्हणजे लिटरली त्यांचं रिलिजन, त्यांचं जेंडर, दिस वॉज व्हेरी टॅक्टिकल, व्हेरी वेल थॉट अबाउट, व्हेरी वेल थॉट थ्रू. हे सिंदूर हे नावच ह्या सगळ्या ऑपरेशनला देणं त्याच्या मागे किती विचार झाला असणार आहे. खूप गहन विचार करून या बाबतीत ठरवलं जातं. सायकोलॉजिकल वॉरफेअर इज अ व्हेरी मेजर पार्ट ऑफ एनी वॉर. त्यात शिपायाची सायकोलॉजी जर आपण विचार करायला गेलो तर म्हणजे मी एक छोटंसं उदाहरण देतो, छोटंसं माझ्या खूप जवळचं उदाहरण आहे ते. आमचे वडील, आपण गलवान हे नाव 2020मध्येच पहिल्यांदी बहुतांश भारतीयांनी ऐकलं. आमचे वडील 1962च्या युद्धात गलवानमध्ये होते. त्यांना त्या पोस्टवरती घेऊन गेले तेव्हा हेलिकॉप्टरनी जायला लागलं, कारण ती पोस्ट आधी गोरख्यांनी त्या पोस्टला ऑक्युपाय केलेलं होतं आणि ती चारही बाजूनी ती पोस्ट चिन्यांनी घेरलेली होती. 60 माणसं घेऊन आमचे वडील तिथे गेलेले होते. चारही बाजूनी म्हणलं तसं हे चिनी आणि त्यांच्याकडे त्यावेळची अत्याधुनिक हत्यारं आणि हिंदी चिनी भाई भाई आणि तुम्ही परत जा, तुम्ही कशाला इथे मरायला आलेला आहात. या प्रत्येक शिपायाला माहिती आहे की तो तिथे चालला आहे. ते म्हणजे वाघाच्या जबड्यात मुद्दामून आत जाण्यासारखं आहे. परत येणं अगदी 100% गॅरंटी आहे की आपण परत येत नाही, हे माहिती आहे. 12 ऑक्टोबरपर्यंत आमच्या वडिलांची सगळी कंपनी, 60 लोकांची कंपनी तिथे पोचली होती. 12-13 ऑक्टोबरच्या रात्री का 13-14 ऑक्टोबरच्या रात्री वडिलांना अचानक दरदरून घाम फुटला. वडील कंपनी कमांडर होते, त्या 60 लोकांचे ते कमांडर होते, मुखिया होते. खूप घाम फुटला आणि एकदम भीती वाटायला लागली. कशाची भीती वाटते तर ते कळत नाही आहे, फिअर ऑफ द अननोन. तर उठले, विचार केला काहीतरी, एक पत्र लिहिलं आईच्याकरता की अथर्व शीर्षाचं सहस्रावर्तन कर. हे 14 तारखेला त्यांनी पत्र लिहिलं. 14 तारखेला जे हेलिकॉप्टर तिथे शेवटचं हेलिकॉप्टर आलं, त्या हेलिकॉप्टरला, त्या पायलटला त्यांनी पत्र दिलं की बाबा हे पुण्याला तू दिल्लीला गेलास किंवा लेहला उतरलास की तिथनं हे पोस्ट करशील. अजूनसुद्धा पत्र पोचायला, पुण्याहून मुंबईला पत्र पोचायला 4-5 दिवस सहज जातात. गलवानमधनं पुण्याला पत्र येणं याला महिना तर कधीही लागायचं. त्या पत्राचं अशी गंमत होती की ते पत्र 2 दिवसात पुण्याला पोचलं. त्याच दिवशी लेहहून दिल्लीला येणारं एक विमान होतं, त्याच्यात त्या ऑफिसरनी तिथल्या दुसऱ्या पायलटला दिलं. तिथनं दिल्लीहून पुण्याला येणारं एक दुसरं काहीतरी विमान होतं, कोणीतरी येणार होता, त्याच्याबरोबर ते पत्र आलं आणि 16 तारखेला आईला ते पत्र मिळालं आणि 17 का 18 तारखेला त्यांनी
ते सहस्रावर्तन केलं. पत्र लिहिलं आणि वडिलांना एकदम रिलीफ वाटला. भीती ही शिपाई आहे म्हणजे भीती नाही, तोही माणूस आहे बाबा, त्याला सगळे विचार येतात. पण ट्रेनिंग आणि इज्जत कोणाची? आपल्या साथीदाराची, आपल्या युनिटची. त्या इज्जती खातर देश ही खूप मोठी संकल्पना आहे. ती पटकन लक्षात येत नाही. साथी समोर दिसतोय, ती कंपनी समोर दिसतीये, ते युनिट रोज दिसतंय. ही संकल्पना, ही इज्जतीची संकल्पना आमच्यात खूप ठासून भरलेली जाते की युनिटचं नाव खराब नाही झालं पाहिजे, आपला कुठलाही साथी मागे नाही सोडला पाहिजे. त्यामुळे बाकी कुठल्याही जरी भावना असल्या तरी शेवटी त्या इज्जतीच्या आणि त्या मैत्रीच्या भावनेच्या खालती त्या दबल्या जातात. जेव्हा शेवटी लढाईत म्हणजे ऐन लढाईत उतरायची जेव्हा वेळ येते, कुठं अटॅक करायचा आहे किंवा अटॅक येतो तुमच्या पोस्टवरती, तेव्हा ही जी भावना आहे की साथी, युनिट, इज्जत, ती सगळ्यात महत्त्वाची. त्यांच्याकरता मग आपला शिपाई हा लढतो. आणि ही शेवटी देशाप्रतीच असलेली भावना आहे ही, पण ती तितकी वरती नसते. देशाप्रती असलेली भावना ही आतमध्ये रुजलेली आहे, पण त्याचा प्रकट होण्याचा जो रस्ता आहे तो त्या मित्राकरता, त्या युनिटकरता असा असतो. नो वॉर इज वन बाय मशीन्स. अल्टिमेटली इट इज द मॅन बिहाइंड दी मशीन जो लढाई जिंकू शकतो. त्यामुळे त्या शिपायाला, त्या ऑफिसरला, आणि आपल्या ऑफिसर्सची गंमत अशी आहे, कारगिलच्या लढाईमध्ये, कुठल्याही आपल्या लढाईमध्ये आपल्या ऑफिसर्सचं कॅज्युअल्टीचं प्रमाण हे ओव्हरऑल रेशोच्या हिशोबाने खूप जास्त असतं. कारण आपले ऑफिसर त्यांच्या ट्रेनिंगमधून त्यांच्यात जे बिंबवलेलं आहे की सगळ्यात अवघड ठिकाणी तुम्ही असलं पाहिजे, सगळ्यात पुढे, सगळ्यात अवघड ठिकाणी तुम्ही असलं पाहिजे. तर ते पुढे असतात. त्यामुळे शिपाई, मेरा साहब जा रहा है तो देयर इज नो क्वेश्चन दॅट आय विल स्टॉप, अशी ती, म्हणजे भीती नसते असं नाही आहे. लीड फ्रॉम फ्रंट. ॲब्सोल्युटली. ह्या आपल्या भीतीवरती मात करायला त्या ऑफिसरलासुद्धा भीती वाटत असते, पण तो त्याच्यावरती स्वतःच्या टेकिंग दी लीड करून तो त्याच्यावरती मात करतो. आणि आपल्या युनिटची जी काही उद्दिष्ट दिलेली असतात त्याच्यापर्यंत जाण्याकरता पूर्ण प्रयत्न करतात. मग सॉरी सर, इफ यू डोंट माइंड, गलवानमध्ये काय झालं मला तुमच्या वडिलांचं? 1962 साली ती तशी म्हणजे सांगायला गेलो तर खूप मोठी ती गोष्ट होते, पण अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे त्या 60 लोकांपैकी 20 लोकांकडे हत्यारंसुद्धा नव्हती. आपली इतकी वाईट परिस्थिती होती. त्यांना मोर्चे खोदायला केरोसिन टाकून, कापडावरती केरोसिन टाकलं, ते थोडंसं आग लावली त्याला की मग तो बर्फ विरघळेल, मग थोडंसं ते उकरायचं, असं करून मोर्चे बनवायला लागत होते. सगळी रसद त्यांना विमानाने टाकली जायची, त्यातली 10-15% त्यांच्या घेऱ्यात पडायची, बाकी सगळी चीनी लोकांकडे जायची. त्याच्यावरती ते सर्वाईव्ह करत होते. साधे कपडे होते त्यांच्याकडे, टेंट्स साधी होती. आज ज्या आपल्या सैन्याकडे अतिशय चांगल्या दर्जाचे कपडे काय, टेंट्स काय, हत्यारं काय, सगळंच आहे. कुठं काही नव्हतं तेव्हा. आणि अशा परिस्थितीत चारी बाजूनी ते घेरलेले असताना त्यांच्याकडे ॲम्युनिशन होती. 15 ते 20 मिनटं, जास्तीत जास्त अर्धा तास लढाई करण्याची ॲम्युनिशन होती. वडिलांकडे एक पिस्तूल होतं फक्त. आणि त्यांची जी 60 लोकं होती, ते हेडक्वार्टर त्यांचं कंपनी कमांडर असल्यामुळे ते हेडक्वार्टरमध्ये मध्ये होते. आणि एके ठिकाणी एका पोस्टवरती 10-15 लोकं, दुसऱ्या पोस्टवरती 10-15 लोकं, अशी ती 3-4 ठिकाणी त्यांची लागलेली ती कंपनीची लोकेशन होती. काही ठिकाणी चीनी 10 मीटरवरती होते. आणि इतके ते त्यांचे व्यवस्थित कपडे आणि त्यांची हत्यारं ते दाखवत
या शिपायांना की अरे तुम्ही कशाला मरायला आलाय तिथे, जा परत. पण एकही शिपाई कधी म्हणजे हेलिकॉप्टर्सनी येत होती, लोक जात होती, आधीची जी गोरखे होते ते जात होते. एकही शिपाई वडिलांना असं म्हणला नाही की साहेब मला जायचं आहे, मला इथे मरायचं नाही आहे. मला आज हे सांगायला अगदी अभिमान वाटतो की आजही आपला शिपाई ऑफिसरच्या मागे, ऑफिसरच्या बरोबर खांद्याला खांदा लावून कुठेही जायला अगदी जिद्दीने तयार असतो. हे आज आपला देश जर अजूनही सुरक्षित आहे तर त्याच्यामागे ही जी भावना आहे आपल्या शिपायांची ऑफिसर्स करता आणि आपल्या ऑफिसर्सची त्यांच्या शिपायांकरता, ती काही मी ऑफिसर झालो म्हणून आता माझ्यावर प्रेम करा असं होत नाही. ती जी एक कनेक्ट बनलेला असतो तो खूप मेहनतीने बनलेला असतो आणि ती दिस डेव्हलप्स ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम. इट कॅनॉट बी जस्ट टेकन फॉर ग्रांटेड. तर आजसुद्धा तशीच परिस्थिती आहे. त्याच्याबद्दल मला खूप अभिमान आहे की आजसुद्धा आपल्या देशात आजसुद्धा काश्मीरमध्ये जे काही हे होतात ॲक्शन्स होतात त्याच्यात बहुतांश वेळेला आपल्याला एक कुणीतरी ऑफिसर मारला गेला हे कळतं. कारण तो तिथे त्याला माहिती आहे अवघड ठिकाण आहे, इथे काहीतरी डेंजर आहे, तिथे मलाच पुढे जाणं जरुरी आहे. ती भावना अजूनही आपल्यात तितकीच बिंबवलेली, राष्ट्रप्रथम मग माझे शिपाई आणि सगळ्यात शेवटी मी, ही आपल्या ऑफिसर्समध्ये बिंबवलेली जी एक भावना असते ती अजूनही खूप तगडी आहे आणि त्याच्यामुळेच आपला देश अजूनही सुरक्षित आहे. नाही, मला वाटतं हे परत एकदा रिमाइंड करणं लोकांना खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण आपल्या रोजच्या आयुष्यात इथे इतक्या सिक्युअर्ड वातावरणात असतो, आपण इतकं ते ग्रँटेड घेतो की आपल्याला आपल्यासमोरचे प्रॉब्लेम्स इतके मोठे वाटायला लागतात. आपण दिवसभर ट्रॅफिकला कोसतो आहे, मग टी व्हीवरती चांगलं काही बघायलाच नाही आहे म्हणून वेगळेच प्रॉब्लेम्स मला माझ्या आयुष्यात खूप मोठे वाटायला लागतात. पण ज्यांच्यामुळे खरं तर मी आत्ता सिक्युअर फील करतो आहे, सुरक्षित आहे, या लोकांना आपण बऱ्याचदा विसरून जातो. आणि मला वाटतं थँक्यू फॉर सीईंग दॅट. आम्हाला ते सगळ्या जणांनी खरं तर कृतज्ञ राहण्याची गरज आहे या सगळ्यांप्रती. तर थँक्यू. आपल्याला आपल्या सैन्याशी म्हणजे आता मी पण सिव्हिलियन झालो आहे रिटायर झाल्यामुळे, त्यामुळे मला अगदी तू म्हणतोयस तसं पूर्णपणे मी तुझ्याबरोबर यात सहमत आहे की आपल्याला आपल्या सैन्याबद्दल खूप आभार मानणं गरजेचं आहे. कुठेही आपल्याला कधीही शिपाई दिसला तर आपण त्याला जितकं आपल्या बाजूनी होऊ शकेल तितका त्याला आदर देणं, वेळ देणं त्याच्याकरता हे खूप गरजेचं आहे. काही ठिकाणी ते होत नाही, त्याचं खूप वाईट वाटतं. तेच कशाला आपले जे शिपाई मारले जातात, लढाईत जे मारले जातात त्यांना काही प्रमाणात त्यांच्या फॅमिलीजना सपोर्ट सुरुवातीला मिळतो, पण जे बिनलढाईचे जे मारले जातात त्यांच्या इतक्या लहान लहान वयाच्या विधवा बायका असतात, त्यांना बघून खूप वाईट वाटतं. अशा लोकांना जर आपला नागरिक जागरूक होऊन काय जिथे मदत करता येईल तिथे जर मदत करायला पुढे झाला तर तो जो शिपाई पुढे उभा आहे ना त्याला माहिती आहे की माझा प्रत्येक नागरिक एक शिपाई आहे आणि तो माझ्या घरच्यांची काळजी घेईल मी नसलो तरी. तो आपल्यासाठी तिथं मृत्यूला कवटाळतोय. हो, आपण त्याच्या फॅमिलीची काळजी आपल्याकडे असे पण महान लोक आहेत जे म्हणतात ते तर मरायलाच जात आहेत तिथे, त्यांनी सैन्यात भरती झालेत ते मरण्याकरताच गेलेले आहेत ना. अशी पण लोक आहेत. इतकी नीच वृत्ती काही लोकांची असू शकते. म्हणजे अवघड आहे, हे समजणं सुद्धा अवघड आहे की अशी कशी लोक इतकी नीच असू शकतात. आपण आता ऑपरेशन सिंदूरबद्दलच बोलत होतो, तर मला थोडंसं परत एकदा ऑपरेशन सिंदूरकडे यायचं आहे. एक जो परत त्यामधल्या काळात म्हणजे सिव्हिलियन्सकडनंचा जो युक्तिवाद सुरू होता ते म्हणजे आता जाऊन आपण काय ड्रोन्स पाठवतोय, विमानं पाठवतोय, हल्ले करतोय, मग आपण काबीज का करत नाही होत, आपण कॅप्चर का करत नाही. म्हणजे आपण आता आज तर जातोय ना, मग आता आज चाललोय तर मग कब्जा करूयात, मग आता आपण काश्मीर पूर्ण आपल्याकडे घेऊयात, आता आपण पाकिस्तानवरती कब्जा करूयात. हे असं म्हणजे ढोबळ समज लोकांचा या पद्धतीचा असतो. तर एकतर हे असं का होऊ शकत नाही आणि हे होण्यासाठी काय पॅरामीटर्स आणि काय कंडिशन्स हव्या असतात. म्हणजे आपण जर कारगिलचा विचार केला तर कारगिलच्या या डोंगरांवरती हे पाकिस्तानी 10-15 तुरळक लोक बसलेली, त्यांना तिथनं हलवण्याकरता त्यांच्या कितीतरी पटीने जास्त लोक आपली मारली जात होती तिथेपर्यंत पोचण्याकरता आणि त्यांना तिकडनं हुसकवण्याकरता.
त्याच्याकरता आपल्या देशातनं बाकी खूप एरियाजमधनं तिथे तोफा आपल्याला न्यायला लागल्या होत्या, सैन्य न्यायला लागलेलं होतं. आणि तेव्हा आपण ते कारगिलमध्ये आपल्या देशात आलेल्यांना आपण हुसकावून लावू शकलो. काबीज का करता येत नाही याच्यात आधी आपण थोडंसं दुसरं बघूया. काश्मीर हा आपल्याकडे आहे, आपला आहे, आपल्याकडे म्हणण्यापेक्षा आपला आहे. पण काश्मीरमध्ये अजूनसुद्धा किती प्रमाणात सैन्य म्हणण्यापेक्षा मग ते पोलीस असोत, CRPF असोत, BSF असोत, हे सिक्युरिटी फोर्सेसची जी संख्या काश्मीरमध्ये आहे आणि जे आपल्या देशाचा एक अभिन्न भाग आहे, अशा ठिकाणी जर आपल्याला तिथे नुसती शांतता राहील हे बघण्याकरता एवढ्या मोठ्या प्रमाणात जर आपल्याला तिथे सैन्य ठेवायला लागते आणि त्या सैन्यावरती आजसुद्धा हल्ले होत आहेत, लोक मारली जात आहेत, आपली सैनिक लोकच काय ते सिव्हिलियनसुद्धा मारले जात आहेत. तिथे शांतता प्रस्थापित करण्याकरता एवढ्या मोठ्या प्रमाणात मग ते सैन्य आलं, त्यांचा पुरवठा आला, त्यांच्याकरता जाणाऱ्या लाईन्स ऑफ कम्युनिकेशन झालं, हे सगळं केवढा तरी खर्च आहे. आणि हा खर्च फक्त पैशात मोजण्याचा खर्च नाही आहे, हे आपले नॅशनल रिसोर्सेस आपण त्याच्यात वेस्ट होत आहेत. जे डेव्हलपमेंटकडे वापरण्याचे जे रिसोर्सेस आपल्याकडे असायला पाहिजे होते ते ह्या आपला शांतता राखण्याकरता म्हणून आपले वाया जात आहेत. एक छोटंसं उदाहरण, 24 फेब्रुवारी 22ला जेव्हा युक्रेनवरती रशियाने हल्ला केला तेव्हाची जर आपण बातमीपत्र वाचली तर 7-8 दिवसात कीव कॅप्चर होईल असं बोललं जात होतं. आणि ते खूप घुसून आतपर्यंत पोचले सुद्धा होते. का थांबले, का नाही करू शकले? एवढं मोठं त्यांचं सैन्य, एवढे त्यांचे टँक्स, एवढी त्यांची तयारी. आता ते उगाच नाही गेले, ते सगळी तयारी करून गेले होते. विमानं त्यांच्याकडे एवढी जास्त, आर्टिलरी त्यांच्याकडे एवढी जास्त, टँक्स रणगाडे त्यांच्याकडे एवढे जास्त, मग ते का नाही पोचू शकले? त्यांना माघार घ्यायला लागली. त्या शहरापर्यंत पोचूच शकले नाहीत. काही 40-50 किलोमीटर दूरपर्यंत ती एक लाईन त्यांची पोचली. आपल्याला काय ह्याच्यातनं, जेव्हा कोणता दुसरा देश आपल्या देशावरती आक्रमण करतो तेव्हा काही प्रमाणात प्रत्येक नागरिक ते 1-1 इंच लढवायला तयार असतो. आता हे 1-1 इंच लढणाऱ्याला 1-1 गाव, 1-1 शहर ते काबीज करणं, तिथनं लढा करत करत जाणं म्हणजे कितीतरी एक वेळ आणि तुमच्या लोकांची नुकसानी, तुमचे म्हणजे पैसे जे जातील ते जातीलच. हे खूप मोठ्या प्रमाणावरती हे करायला लागलं असतं. ठीक आहे, मान्य की आपण काहीतरी युक्ती लावून गेलो, पोचलो आणि एक एरिया कुठला तरी कॅप्चर केला, पण तिथे पुन्हा काश्मीरसारखीच हालत. म्हणजे पुन्हा तिथे नुसतं राहण्याकरता आपल्याला कितीतरी मोठ्या प्रमाणात सैन्य तिथे ठेवायला लागलं असतं. काबीज करणं हे बोलायला खूप सोपं. आपण जे काही हल्ले केले ते स्टँड ऑफ खूप दुरून केलेले हल्ले होते. त्याच्यात आपल्या कुठल्याच शिपायाला काही नुकसान होण्याची काही हे नव्हती. अशा ठिकाणाहून आपण त्यांच्यावरती मारा केला आणि त्यांचं असं नुकसान केलं की ते गुडघ्यावर आले. तेच जर आपण अगदी 10 किलोमीटर जरी त्यांच्या देशात घुसायचा प्रयत्न केला असता जमिनीवरून, तर आपल्याला कितीतरी पटीने जास्त आपलं नुकसान सहन करायला लागलं असतं. कुठेतरी आपल्या देशाचा आता एक 2047 करता एक उद्देश ठरला आहे आपला की 2047पर्यंत आपण एक प्रगत राष्ट्र बनायचं आहे. त्या आपल्या ध्येयापासून आपण उगाचच वाट चुकलो असतो. बरं, ती वाट चुकून काही साध्य झालं असतं तर गोष्ट निराळी होती. पण साध्य काहीच होणार नव्हतं, नुसतं नुकसान झालं असतं, नुसतंच नुकसान हाती लागलं असतं. आणि आंतरराष्ट्रीय ह्याच्यात जी बोंबाबोंब झाली असती ती वेगळेच सँक्शन्स लागले असते, ती वेगळीच आणखीन. म्हणजे आपण अगदी एकटे पडलो असतो. आज जे आपण एक मॉरल पोझिशन घेऊन सांगू शकतो की आम्ही कुठेही कोलॅटरल डॅमेज होऊन दिलं नाही. अगदी आपण जेव्हा त्यांच्या डिफेन्स टार्गेट्सवरती सुद्धा हल्ला केला त्याच्यातसुद्धा आपण हे बघितलं की फक्त ज्या टार्गेट्समुळे आपल्याला नुकसान होतं आहे ती टार्गेट्स आपण उद्ध्वस्त केली. कोलॅटरल डॅमेज कुठेही आपण केलं नाही. ती जी एक मॉरल पोझिशन आपली आपण प्रस्थापित केली की ती आपली कुठेतरी एकदम हरवून गेली असते. एक खूप महत्त्वाची दुसरी बाब आहे आणि ती अशी आहे की पाकिस्तान काही
केपेबिलिटीजच्या तुलनेमध्ये भारताबरोबर आपली, कारण उत्तर बॉर्डरवरती जी काही तैनाती आहे ती काही आपण हलवू शकत नाही आहे. बरोबर. ती तशीच ठेवली तर काही क्षेत्रांमध्ये आपली तुल्यबळ स्थिती आहे. अशा तुल्यबळ स्थितीमध्ये 2 बॉक्सर्समध्ये शेवटी म्हणजे मार खायलाच लागला असता, खूप मार खायला लागला असता आपल्याला. थोडे पंचेस घ्यावेच लागले अननेसेसरी आणि त्याचा काही फायदा नाही. थोडे नाही, खूप पंचेस घ्यायला लागले असते आपण जर जमिनी कारवाई तेव्हा सुरू केली असती. कारण त्यांची पूर्ण तयारी झालेली, त्यांची सगळी सेना बॉर्डरपाशी येऊन ऑलरेडी त्यांनी तैनात केलेली होती. आपली तशी नव्हती, पण त्यांची सेना ऑलरेडी पोचलेली होती बॉर्डरवरती. ॲक्च्युली त्याच मुद्द्यावरती बऱ्याचदा हे एस्पेशली व्हॉट्सॲपवरती, इंस्टाग्रामवरती बोललं जातं की 1971 साली आपल्याला संधी होती, बांगलादेश ऑलमोस्ट आपल्या हातात आला होता, मग आपण का सोडला, मग माघारी का आलो आपण. त्याच रिलेटेड थोडंसं बोलू शकलो तर आपण. तेच आणखीन एक काश्मीर मिळालं असतं आपल्याला. आणि इकडे कसं आहे, इथे आपण पहिल्या दिवसापासून काश्मीरमध्ये आहोत. इथे तर तिथपर्यंत काय जी घाण निर्माण झाली होती ती घाण आपण विकत घेतली असती. तसं न करता आपण त्यांच्यावरती जे सोडून दिलं, हा खूप विचारपूर्वक घेतलेला निर्णय होता. नाही तर आपल्याला खूप अवघड गेलं असतं. आणि मी म्हणतोय तसं की आणखीन एक काश्मीर आपण आपल्याकडे, काश्मीरच्या कितीतरी पटीने वाईट परिस्थिती आपण आपल्यावरती ओढवून घेतली. ॲटलिस्ट काश्मीरमधले लोकल सपोर्ट तरी आपल्याला आहे, म्हणजे लोकलाइट्स ते इंडियन आहेत. हे बांगलादेशी तर इंडियन पण नव्हते, त्यांना इंडियन करणं मारून मुटकून नाही करता येणार. नसतं झालं. अगदी बरोबर म्हणतोयस तू की अगदी अवघड गेलं असतं. आणि 71मध्ये सुद्धा तिथे जे सेकंड पार्टी म्हणून जी आहे आलेली बांगलादेशमध्ये, ते पाकिस्तानच्या बाजूनी तिथे लढत होते. म्हणजे तिथे ऑलरेडी अशा संघटना होत्या ज्या आपल्या विरुद्ध नक्कीच होत्या. तेव्हा तिथे जाण्याचा, म्हणजे तिथे जाऊन ते काबीज करून तिथे राहण्याचा तसा विचार केला नाही, हे खूप शहाणपणाचं ठरलं. म्हणजे घरी बसून बोलायला काय जातं. आपण सिंदूरबद्दल, ऑपरेशन सिंदूरबद्दल बोलतच होतो. तर मला हे समजून घ्यायचं आहे की ऑपरेशन सिंदूर भारतासाठी इंटरनॅशनली सुद्धा का महत्त्वाचं ठरलं, का महत्त्वाचं आहे. यातनं काय इंडिकेट होतं की आपण म्हणजे ज्या पद्धतीनं आपण 4 ते 5 दिवसांमध्ये पूर्ण एअर कॅप्चर केलं, त्याच्यावरती पूर्ण आपला दबदबा होता, या सगळ्यातनं काय इंडिकेट होतं. म्हणजे एकतर इंटरनॅशनली सुद्धा या सगळ्याचा कसा प्रभाव पडतो, आणि भारताच्या कॉन्फिडन्सवरती सुद्धा, भारताच्या पाकिस्तानच्या रिलेशनशिपवरती सुद्धा या सगळ्याचा कसा प्रेशर बनून राहतं, त्याचा काय परिणाम होतो. शेवटपासून घेतो. पाकिस्तान म्हणजे कुत्र्याची शेपूट आहे. इस्रायलला हमास आहे. कितीही त्याला कुठलं त्यांनी, तरी ती शेपूट वाकडी आहे, ती वाकडीच राहते. आणि ती तसंच परत कुठे जिथे त्यांना स्कोप मिळेल तसं ते उभं राहणार. पाकिस्तानला आपण आत्ता ठोकलं आहे. जसं उरीनंतर एक 3-4 वर्ष ते जरा बॅकफूटवरती होते. बालाकोटनंतर आणखीन परत थोडेसे बॅकफूटवर गेले. ह्या सिंदूर ऑपरेशननंतर आज आपण त्यांना हे दाखवून दिलं की तुम्ही तुमच्या घरात सुरक्षित नाही. तुम्ही तुमच्या घरात, तुमचं घर पाकिस्तानमध्ये कुठेही असू देत, तुम्ही तुमच्या घरात सुरक्षित नाही, आम्ही तिथं येऊन ठोकू तुम्हाला. हे आपण नुसतं बोललो नाही, प्रधानमंत्री हे बोलत तर होतेच, पण आपण दाखवून दिलं. ते पहिल्या दिवशी जे काही केलं आपण ते झालं. त्याच्यानंतर ऑफकोर्स आपण दहशतवादी यांच्याकडे आपण फारसं लक्ष दिलं नाही, तेव्हा मग मुद्देच वेगळे निघाले. मग त्याच्यानंतर एक तर हे आपण आंतरराष्ट्रीय याच्यावरती आपला जो एक मॉरल स्टँडिंग हे दाखवून दिलं की आम्ही बरं. आपण ते काहीतरी 1:23 का 1:24पर्यंत ती कारवाई झाली. 2 वाजता आपण आपल्याकडनं ट्वीट्स काढले, आपण आपल्याकडनं इमिजिएटली सगळ्या देशांना माहिती दिली की आम्ही फक्त आणि फक्त त्यांच्या टेररिस्ट टार्गेट्सवरतीच अटॅक केलेला आहे, आम्ही बाकी कुठेही अटॅक केलेला नाही आहे, आमचा याच्या पुढे जाण्याचा काही इरादा नाही आहे. आपण पहिल्यापासूनच हे म्हणत होतो, आमचं युद्ध करायची इच्छा नाही आहे. इनफॅक्ट प्राईम मिनिस्टर मोदी रशिया, युक्रेन, इस्रायल यांना सांगतायत की अरे हा काळ युद्धाचा नाही आहे, थांबवा. तर आपणच जर तसे वागायला लागलो तर त्या बोलण्यात काही अर्थ राहणार नव्हता. एनिवे, आपण सांगत होतो की आम्हाला युद्ध करायचं नाही आहे,
पण पाकिस्तानने जर आमच्यावरती ते लादलं तर मग आम्ही उत्तर द्यायला तयार आहोत तेवढेच. आपल्यावरती विश्वास जो लोकांचा आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये नक्कीच वाढला असणार आहे, की हे जे बोलतात तसेच वागतात, हे एक बोलतात आणि दुसरं करतात असं करत नाही आहेत. तू आंतरराष्ट्रीय क्षेत्र म्हणलास म्हणून पाकिस्तानचं मी उत्तर दिलं तुला, की त्याच्यात म्हणजे थोडे दिवस, वर्ष, महिने फरक पडेल असं वाटतंय. त्याच्यात एक दुसरा असा मुद्दा आहे की पाकिस्ताननी जर परत काही केलं, आणि हे म्हणजे याच्यात आपण दिल्लीचा उल्लेख करू शकतो की दिल्लीत केलं की त्यांनी, पण ते त्यांनी केलं हे अजूनही काही सिद्ध झालेलं नाही असं असणार आहे. नाहीतर आपण इतकं मोठं बोललो आहे की ह्याच्या पुढे दिस इज दी न्यू नॉर्मल, की तुम्ही काही केलं, दहशतवाद्यांनी तुमच्या आज्ञेनुसार काही केलं तर तुम्ही तितकेच जबाबदार आहात आणि आम्ही तुम्हालाही ठोकू. ही जी एक त्यांना आपण सिच्युएशन सांगितली आहे ती त्यांच्या कितपत उतरली आहे त्यांच्या ध्यानीमनी, तिथपर्यंत त्यांच्यावर इफेक्ट राहील. आज काश्मीरमध्ये काही होत नाही आहे का असं अजिबात नाही. रोज कुठं ना कुठेतरी छूटपूट त्यांची लोकं येत आहेत, मारली जात आहेत, कुठेतरी आपली लोकं मारली जात आहेत. ते होतं आहे, ते छोट्या स्तरावरती होतं आहे, ते बऱ्यापैकी अंडर कंट्रोल असल्यासारखं आहे. असू नये तसंही, पण चालू आहे. मोठ्या प्रमाणावरती काही करायला पाकिस्तान काही वर्ष तरी आता धरणार नाही. म्हणजे आपल्याला आपल्या डेव्हलपमेंटकडे फोकस करायला तेवढा तरी तो वेळ मिळेल. यालाच जोडून प्रश्न आहे ते म्हणजे भारताची कुठलीही मिलिटरी ॲक्शन किंवा कुठल्याही पद्धतीची ॲक्शन ही रिस्पॉन्सिव्ह पद्धतीची का असते, आणि ती ॲक्टिव्हली घुसून काहीतरी करणं. म्हणजे आपण कायम पाकिस्तानने हमला केला आणि तो थोपवला, पाकिस्तानचे दहशतवादी आले ते अडवले, आपणही आपल्या बाजूने अशा ॲक्टिव्हली काही ऑपरेशन्स, काही हमले, काही ॲक्टिव्हिटीज पाकिस्तानवरती करतो का, आणि करत नाही तर का नाही? कारण जर आपल्याला माहिती आहे की हा नेबर आहे आणि हा सतत येऊन माझं दार वाजवतोय, माझी खिडकी वाजवतोय, मला त्रास देण्याचा प्रयत्न करतोय, मी फक्त त्याला जा रे हेच करत राहणार आहे की मी पण कधीतरी जाऊन त्याच्या दारावरती लाथ मारणार आहे? प्रिएम्प्टिव्ह अटॅक का नाही करत आपण? एक आपली संस्कृती नाही आहे ती. आपण आपलं जे काही आपला इतिहास वाचतो त्याच्यात आपलं जे काही सामर्थ्य किंवा आपली नॉलेज सिस्टीम किंवा आपल्या धर्म प्रसार जो काही साऊथ एशियामध्ये जिथे कुठे साऊथ ईस्ट एशियामध्ये जे काही पसरलं ते कुठेही जाऊन लढाई करून जिंकले अशी आपली एक मानसिकताच नाही येतं. त्यांना हरवून तो काबीज करणं ती बेसिकच मानसिकता नाही आहे आपली. पण तितकंच हेही खरं आहे की आपली तयारी असते. आजच्या तारखेला आपली तयारी आहे. आता हे जे केलं आपण 10 तारखेचं जे केलं इट वॉज नथिंग अदर दॅन प्रिएम्प्टिव्ह. 10 तारखेला जे केलं आपण ते 8 आणि 9 तारखेला जे आपण त्यांची रडारबाद केली किंवा बाकी काही ठिकाणं जे आपण उडवली त्यांची, दॅट वॉज प्रिपरेशन्स फॉर दी प्रिएम्प्टिव्ह. आणि ॲज वी रिअलाइज दॅट दिस इज गेटिंग आउट ऑफ हँड, तर ते आउट ऑफ हँड व्हायच्या आधी केलेली ॲक्शन वॉज दी प्रिएम्प्टिव्ह ॲक्शन दॅट वी टू कॉन्टेस्ट. सो आपण काहीच करत नाही असं नाही, पण आपण उगाच स्वतःहून काहीतरी करायचं म्हणून करायला जात नाही. ती आपली मानसिकता नाही आणि आपला फोकस तो नाही आहे. आपला फोकस आहे की आपला देश, आपला शेवटचा नागरिक कसा प्रगती होईल, कसं त्याची सुरक्षा होईल याच्याकडे आपला जास्त भर आहे. राईट. सो म्हणजे याचा अर्थ कुठेतरी असं म्हणता येईल का आपल्याला की भारत ॲज अ देश विनाकारण सैनिकांचा हाकनाक बळी जाईल असं कोणतंही पाऊल उचलत नाही. कारण सैनिकांच्या बळी जाण्यावर आपण काहीतरी पाकिस्तानला धडा शिकवणं हा प्रयत्न नाही. जर त्यांनी काही केलं तर मग ठीक आहे, त्याच्यासाठी डिफेन्स आहे, पण अननेसेसरली आपल्याकडं आहे ताकद म्हणून ठोसा देण्याचा आपण प्रयत्न करत नाही. अगदी बरोबर आहे. आपण या बाबतीत खूप विचार करून कुठलीही ॲक्शन घ्यायची झाली तर आपण कुठे सिनेमांमध्ये वगैरे जे बघतो की आज इधर वो मिसाईल मार दो, ते तितकं सोपं नसतं. आपले राज्यकर्ते कुठलाही असा निर्णय घ्यायच्या आधी खूप विचार करून मगच निर्णय घेतात. अगदी प्रत्युत्तर देण्यात आजपर्यंत आपण जे रिस्ट्रेंट, आपली जी एक मोठी पॉलिसीचा एक आधारस्तंभ होता रिस्ट्रेंट, तो आपण
बाजूला केलेला आहे या न्यू नॉर्मलमध्ये, की आता तुम्ही जर काही केलं तर मग आम्ही रिस्ट्रेन राहणार नाही, आम्ही चांगले ठोकू, जोरात ठोकू. हा एक खूप मोठा शिफ्ट आहे. आत्तापर्यंत आपण फक्त बोलत होतो आणि मारीना म्हणून असं करत होतो. उरी काय, बालाकोट काय, थोडंसं आपण एक पाऊल पुढे गेलो. बरोबर. ह्या वेळेला आपण खरोखरी अगदी पुढे जाऊन त्यांना गुडघ्या यायला लावलं आपण. नूर अली खान बेस. ॲब्सोल्युटली. म्हणजे त्यांना रिक्वेस्ट करायला लावली आपण की प्लीज थांबवा. राईट. आता त्यांनी त्याची गोष्ट कशी वळवली ती गोष्ट वेगळी, पण आपलं कमीत कमी नुकसान होऊन प्रॅक्टिकली काही नुकसान न होता आपण त्यांना गुडघ्यावर आणणं हे तू मगाशी आंतरराष्ट्रीय याच्यावरती म्हणलास, हे आंतरराष्ट्रीय नकाशावरती एक खूपच वेगळं उदाहरण आहे. अमेरिकेने किती बॉम्ब टाकले इराणवरती, इस्रायलने किती बॉम्ब टाकले इराणवरती, काही नाही झालं. 4 दिवसात 88 तास लोक म्हणतात, 88 तासात सगळी कहाणी क्लोज केली. त्यांना घोटघ्यावरती यायला लावलं आपण. टॅक्टिकल विक्ट्री आहे ही. ॲब्सोल्युटली. मेजर स्ट्रॅटेजिक विक्ट्री. टॅक्टिकल कशाला, Strategic. खूप मोठा हा आपला विजय आहे. आणि आपलीच लोक, शहाणी लोक म्हणतात की काय केलं आपण. इंटरनॅशनल स्तरावरतीच बोलायचं म्हणलं तर अजून एक ह्या ऑपरेशनकडे एका वेगळ्या पद्धतीने बघता येईल. ते म्हणजे फॉर द फर्स्ट टाईम इन द हिस्ट्री चायनीज मॅन्युफॅक्चररनी तयार केलेली गोष्टी वर्सेस रशियन किंवा अमेरिकन आणि प्लस इंडिजिनस, पहिल्यांदा इंडिजिनस ब्राह्मोससारख्या गोष्टी एकमेकाच्या आमने-सामने झाल्या आणि त्याच्यामध्ये कुठेतरी कॅपॅबिलिटीज ठरल्या. ह्याच्याकडे आपण काय पद्धतीने बघितलं पाहिजे, कारण पहिल्यांदा ब्राह्मोसचा वापर ॲक्च्युअल वॉरफ्रंटवरती आपण वापरला. पहिल्यांदा चायनीज प्लेन्सला आपल्या प्लेन्सने म्हणजे चेतक असेल किंवा बाकीच्यांनी पण डायरेक्ट समोरासमोर हे केलं आणि त्याच्यावरती अर्थात चायनीजने जे काही स्पिन ऑफ केलं ते दॅट इज डिफरंट स्टोरी. पण हे कशा पद्धतीने बघितलं पाहिजे आणि कसं ॲनालाइज केलं पाहिजे इंटरनॅशनल मार्केटमध्ये पण. पाकिस्तानचं जे काही जी हत्यारं आहेत, विमानं आहेत, टँक्स आहेत, बहुतांश आता पूर्वी त्यांना अमेरिकेकडनं खूप मिळायचं. आता बहुतांश त्यांचं चीनकडनंच येतं. एक तर स्वस्त मिळतं, पण चीनला सुद्धा आता हे अवघड जाऊ लागलं आहे. म्हणजे इतकं आता सहजासहजी होत नाही आहे. म्हणजे आता ह्याच प्रसंगात जर आपण बघितलं तर चीननी उघड काही मदत केली नाही पाकिस्तानला. याच्या आधीच्या बहुतांश प्रसंगांमध्ये चीननी सुद्धा त्यांच्या आपल्या बॉर्डरवरती काही ना काहीतरी अशी हरकत केली, हालचाल केली की जेणेकरून आपल्याला तिकडे लक्ष थोडंसं विभागलं गेलं. यावेळेला त्याला कारणं आहेत. म्हणजे मी थोडासा तुझ्या विचारलेल्या प्रश्नातनं थोडासा वेगळा जातो आहे की आपली तयारी चीनच्या विरुद्धची एकेकाळची जी असायची तिथून आपण खूप पुढे आलेलो. चीनला काहीही करणं जे पूर्वी अगदी सहज सोपं जात होतं तसं शक्यच नाही आहे आता पूर्ण नॉर्दर्न बॉर्डर्सवरती. त्यामुळे त्यांनी काही न करणं याच्यात आपला शहाणपणा आहे हे दाखवलं. आणि आंतरराष्ट्रीय क्षेत्रात त्यांचा तो हे की आम्ही तटस्थ राहिलो, ते राहिले नाहीत. त्यांनी पाकिस्तानला इंटेलिजन्स दिला. त्यांच्या सॅटेलाईट्सनी जे काही आपल्या मूवमेंट्स उचलल्या त्या त्यांनी पाकिस्तानला कळवल्या. आपण जेव्हा त्याच्याबद्दल त्यांना जाब विचारला, आम्ही नाही असं काय केलं, आम्ही नाही असं केलं असं म्हणतात ते, पण त्यांनी ती मदत केली त्यांना. तुझा जो प्रश्न होता की आपण आत्मनिर्भर असलेल्या काही आपल्या त्यांच्या प्रणालींच्या अगेन्स्ट ज्या काही वापरल्या गेल्या, नक्कीच बऱ्याचशा प्रणालींमध्ये आपल्या प्रणाली त्यांच्या असलेल्या प्रणालींच्या वरती मात करू शकल्या. म्हणजे ते काही मिसाईल्स असोत किंवा ड्रोन्स असोत, मग ती टर्कीनी पाठवलेली ड्रोन्स असोत किंवा यांचे ते PL-15 जे मिसाईल त्यांचं जे त्यांनी फायर केलं ते असो, या सगळ्यांना आपण निष्काम जे करू शकलो. आपलं तंत्रज्ञान कुठेतरी त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढे आहे असं निदर्शनात आलं. चीन पाकिस्तानला जे तंत्रज्ञान देतो ते त्यांचं लेटेस्टच असतं अशी काही गॅरंटी नाही आहे. आनंद नक्कीच, अभिमान नक्कीच की आमच्या प्रणालींनी, आमच्या टेक्नॉलॉजीनी चीननी दिलेल्या टेक्नॉलॉजीच्या गोष्टींवरती मात केली. त्यामुळे मी असं ऐकलं की त्यांचे जे काही स्टॉक्स होते ते गडगडले.
त्याच्यानंतर तू म्हणलास तसं त्यांनी काय स्पिन ऑफ करून पुन्हा पुन्हा गवगाव वाढवायचा प्रयत्न ते केला वगैरे, ती 7-0, गोष्ट 8-0 वेगळी. ते चालू झालं ती वेगळी गोष्ट. नक्कीच आपल्या काही सगळ्यांनी असं काही म्हणण्यात उगाच आपल्याला कुठेतरी वरच्या पेडेस्टलवरती जाऊन बसायचं नाही आहे एवढ्यात. पण ह्याच्यातनं धडा असा आहे की आता आपल्या ह्या प्रणाली त्यांना एक्सपोज झाल्यात. आता त्यांना माहिती आहे की ह्यांच्याकडे ही टेक्नॉलॉजी आहे बरं का. आता आपल्याला त्याच्यावरची काहीतरी टेक्नॉलॉजी काढायला पाहिजे. आणि आपल्याला काय विचार करायचा, आता आपल्या ह्याच्यावरची ते काढणार आहेत, आपल्याला त्याच्या पुढचं एक पाऊल घ्यायचं आहे. आपल्याला शांत बसून की मारलं, आपण ठोकलं त्यांना. आपण आजपर्यंत जेवढा प्रयत्न करत होतो त्याच्या 10 पटीने जास्त आपल्याला आता टेक्नॉलॉजीवरती भर देणं जरुरी आहे. ते कुठली टेक्नॉलॉजी आणू शकतात त्याच्या पुढची आपल्याला एक पाऊल जाऊन टेक्नॉलॉजी आणणं जरुरी आहे. म्हणजे मी मगाशी हारोप काय किंवा या हार्पी या मिसाईल्सचा हे केला, ते आहेत इस्रायलमध्ये डेव्हलप झालेले. ते आता आपल्याकडे आपण बनवतोय. त्या ड्रोन्स आहेत खरे, कॅमिकॅज ड्रोन्स आहेत, त्या आपल्याकडे बनतायत. त्याच्यातनं आपण शिकतोय आणि आपल्याकडे डेव्हलप त्याच दर्जाचे आता नवीन हे सुरू झालेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला आत्मनिर्भरतेवरती जोर देणं आणखीनसुद्धा मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे. आणि ह्या युद्धाच्या इमिजिएटली नंतर आपल्या सरकारने आणखीन मागल्याच वर्षी पैसे रिलीज केले, जे कॅपिटल प्रोक्युअरमेंट आपण म्हणतो, की ज्यांनी केपेबिलिटी वाढते आपली, टेक्नॉलॉजी असो किंवा एकूण क्वांटिटीज असो, ती वाढवण्याकरता जे कॅपिटल फायनान्स लागतो जास्त. आणि ह्यावर्षी आणखीन त्याच्या पुढे एक पाऊल डिफेन्स बजेटमध्ये दिलेला आहे. कधीच पुरेसा नसतो डिफेन्स बजेट, कधीच पुरेसा नसतो आपल्या. इनफॅक्ट देशात आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण तुल्यबळ शक्तीच्या राष्ट्रांमध्ये खूप कमी प्रमाणात GDPच्या आपण खर्च करतो एकूण शस्त्रास्त्रांवरती, आणि त्याच्या कितीतरी पट कमी आणखीन R&Dवरती आपण 1% सुद्धा खर्च करत नाही, जिथे इस्रायलसारखा देश 7% खर्च करतो त्यांच्या GDPच्या R&Dवरती फक्त. म्हणूनच तो आजच्या तारखेला एवढा प्रगत टेक्नॉलॉजीजमध्ये झालेला आहे. आपल्याला जर टेक्नॉलॉजी पाहिजे असेल तर आपल्याला R&Dवरती तेवढ्याच मोठ्या प्रमाणात. आज आता काहीतरी R&D मिशन फंड 1,00,000 कोटीचा एक प्रधानमंत्र्यांनी जाहीर केला आहे. तो खूप कमी आहे आणि तो पटपट वाटला गेला पाहिजे. कुठेही R&D झाली की त्याच्यात सगळं सक्सेस होतं असं नाही. इनफॅक्ट जे ॲव्हरेज काढलं गेलं आहे त्याच्यात 60 ते 70% फेल्युअर्स होतात कुठल्याही न्यू डेव्हलपमेंटमध्ये. ते आपण अजूनही शिकलेलो नाही आहे. आपल्याला काय याला जमलं नाही, याला काढून टाका. अरे तो त्याच्यातनं काहीतरी शिकला आहे, त्याला आणखीन मदत करा, पुढे येऊन दे. हे थोडंसं आपल्याला शिकणं गरजेचं आहे. आणि R&Dवरचा आपला खर्च वाढवणं खूप खूप मोठ्या प्रमाणात वाढवणं गरजेचं आहे. सैन्य कायम, मी लहानपणापासून माझे मित्र, जेव्हापासून मी सैन्यात आहे तेव्हापासून मला माझे मित्र विचारतात, अरे आत्ता लढाई नाही आहे, तुम्ही काय मजा करताय, पार्ट्या करताय आणि हे चालू आहे तुमचं. तर सैन्य लढाई करता सतत तयारी करत असतं. आपलं तिन्ही सैन्य दलं, मी सैन्य म्हणून म्हणतो तेव्हा मग तिन्ही सैन्य दलं, BSF सगळे मिळूनच एकूणच लढाई करता कायम तयारी आपली होत असते. एक आमच्याकडे अशी म्हण आहे की तुम्ही जितकं पीस टाईममध्ये घाम गाळाल तितकं तुमचं लढाईमध्ये रक्त कमी सांडेल. म्हणजे तुमची तयारी इतकी स्ट्रॉंग असली पाहिजे की तुम्हाला कमी इजा होऊन तुम्ही जास्तीत जास्त रिझल्ट तुम्हाला मिळायला पाहिजे. तर तयारी कायम चालू असते. तयारी कशा रूपात असते? कायम शत्रूकडे काय हत्यारं आहेत, त्यांचे विचारसरणीमध्ये काय फरक होतो आहे, त्यांचं काय ट्रेनिंग चालू आहे, ते कशाप्रकारे युद्ध करण्याचं ट्रेनिंग करतायत, ह्या सगळ्यांचा कायम इनपुट घेत असतो आपण. आणि आपण त्याच्या बेसिसवरती आपल्याला जे काही हासिल करायचं आहे, उद्दिष्ट आपल्याला जे काही आपल्या राज्यकर्त्यांच्या मनात असेल अशी आमची जी काही समजूत असते त्याप्रमाणे त्याच्याकरता प्लॅनिंग, ऑप्शन्स तयार करणं आणि मग त्याच्यावरती वॉर गेमिंग हे एक कंटिन्युअस प्रोसेस असते. म्हणजे आमच्या सैन्यात फक्त एका सँड मॉडेलवरती बसून हे वॉर गेमिंग होत नाही, पण फिजिकली जाऊनसुद्धा मग त्याच्यात काही एनिमी फोर्सेस बनतात, काही ओन फोर्सेस बनतात आणि मग डिप्लॉयमेंट होते आणि मग एकमेकांविरुद्ध ॲक्च्युअल फायरिंग न करता
पण कसं एकमेकांची होत असतात. हां सिम्युलेशन सतत चालू आहे. सिम्युलेशन पूर्ण अगदी फक्त फायरिंग सोडून बाकी शेवटपर्यंतचं सगळं सिम्युलेशन त्याच्यात होत असतं. म्हणजे मग आपल्याला आपल्यात काय आपण विचार खूप केला आहे वॉर गेममध्ये, पण ते खरंच करता येतं का नाही, त्याच्यात काय कमी पडतं आहे, हे सगळं आपल्याला. त्यामुळे यू कीप इम्प्रूव्हिंग ऑन थिंग्स. आपल्याकडे नवीन टेक्नॉलॉजीज आल्या आहेत, त्यांचा कसा वापर करता येईल ते सगळा. सो ऑल दिस इज अ ॲब्सोल्युटली कंटिन्युअस प्रोसेस. त्यामुळे 22 एप्रिलला जेव्हा तो हल्ला झाला आणि आपल्या नॅशनल सिक्युरिटी काउन्सिलनी जेव्हा आपल्या तिन्ही सैन्य दलाच्या प्रमुखांना बोलवून सांगितलं असेल की बाबा तुम्ही आम्हाला काय करू शकाल ते सांगा, त्याच्या बेसिसवरती की तुम्ही आपल्याला राजकीय मुद्दा काय हासिल करायचा, उद्दिष्ट काय आहे, असं नक्कीच सैन्य दलांनी विचारणं असणार आहे. आपले प्रधानमंत्री सगळीकडे घोषणा करतच होते की ज्यांनी हे कृत्य केलं आहे त्यांना तर मारणारच, पण त्यांच्या मागे उभे असलेले जे कोणी आहेत त्यांनाही आपण सोडणार नाही. हा जो एक मुद्दा त्यांनी तेव्हा अगदी खूप जाहीरपणे सांगितला होता, तोच कदाचित आपल्या सैनिकी अधिकाऱ्यांना सांगितलेला असणार आहे की आपल्याला त्यांची जी मुख्य तळं आहेत तिथे जाऊन त्यांना मारायचं आहे. तर ते कसं करता येईल ते बघा तुम्ही. तर ह्याच्यावरती मग आता तळं 22 एप्रिलला सांगितल्यानंतर 23 एप्रिलला सांगितल्यानंतर आता कुठे आहेत असं काही कोणी शोधत नव्हतं. आपल्याला ऑलरेडी त्याच्याबद्दल खूप माहिती गोळा केलेली असते. ती आणखीन आता कोरोबरेशन त्याचं तिथे आहेत का नाही, लोक त्यांची किती आहेत, त्यांचा दिनचर्या कशी असते, जास्तीत जास्त लोक कधी असतात, तिथे सिव्हिलियन पॉप्युलेशन काय आहे. कारण आपला खूप मोठा मुद्दा होता कोलॅटरल काही आजूबाजूच्या लोकांना काही नुकसान नाही झालं पाहिजे, तर कशी त्यांची काय हालचाल असते, ह्या सगळ्याचा अभ्यास करायला माहिती गोळा करणं हा एक पहिला टप्पा असतो. की माहिती गोळा करणं, कन्फर्मेशन करणं, त्या माहितीच्या बेसिसवरती मग आपण आपले प्लॅन्स जे काही आत्तापर्यंत आपण बनवत आलो आहेत की ह्या सगळ्या कॉन्टिंजन्सीज आपण म्हणतो, त्या कॉन्टिंजन्सीजच्या बेसिसवरती बनलेले जे प्लॅन्स असतात त्याच्यात ह्या नव्या माहिती आणि दिलेल्या उद्दिष्टांच्या बेसिसवरती ऑप्शन्स निर्माण केल्या जातात. त्या ऑप्शन्सना पुन्हा आपल्या राजकीय यांच्यापर्यंत राज्यकर्त्यांपर्यंत जाऊन त्यांना ते समजावून सांगितलं जातं की आपण जर असं केलं, ह्या 3-4 ऑप्शन्स आहेत, त्याच्यात असं जर आपण केलं तर कदाचित ते असं करतील, असं जर केलं तर असं करतील, असे प्रत्येक आपल्या ऑप्शनला काय त्यांचा रिस्पॉन्स असू शकतो हे राज्यकर्त्यांना समजावून, आणि त्याच्याकरता आपली काय तयारी असायला लागेल. म्हणजे आपण बॉक्सिंग रिंगमध्ये उतरल्यानंतर तो काही हात खाली घालून उभा राहणार नाही, तोही मारेलच आपल्याला, काही नाही ते प्रयत्न तरी करेल. त्या प्रयत्नाला उत्तर देण्याची आपली काय तयारी आहे, काय तयारी करायला पाहिजे आपल्याला, हे सगळं आपल्या राज्यकर्त्यांना, शीर्ष नेतृत्वाला समजावून की बाबा हे असं असं आहे. अर्थात त्यांना काहीच माहिती नसतं असं नाही, ते सुद्धा वेन वी आर डुईंग वॉर गेमिंग त्यांनासुद्धा आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये काय चाललं आहे, पाकिस्तान काय करतो आहे, चीन काय करतो आहे, हे सगळं कंटिन्युअस त्यांच्याकडेही माहिती असतेच. ह्याच्यामध्येच एक तेव्हा रेड टीमिंग म्हणून कोणी तुम्ही ऐकलं असलं की आपला प्लॅन आपल्याच काही तज्ज्ञांना एकत्र बसवून की तुम्ही आता पाकिस्तान आहात, हा जो प्लॅन आहे हा जर आम्ही एक्झिक्यूट केला तर पाकिस्तान कसं ह्याच्याकडे बघेल, त्याच्यावरती कसं रिॲक्शन करेल हे तुम्ही सांगा. मग ते त्या प्लॅन्समध्ये काय उणिवा आहेत ते शोधून काढतात आणि ते त्याप्रमाणे मग ते सांगितल्यानंतर त्यावेळी मग त्याच्यात करेक्शन्स करून राजकीय नेतृत्वाने अच्छा तुम्ही लढाई सुरू करा, हा निर्णय फक्त आणि फक्त राजकीय नेतृत्वच घेऊ शकतं. हे मिलिटरीचं काम नाही. मिलिटरी एक्झिक्यूट करू शकते, मिलिटरी ऑप्शन्स देते आणि एक्झिक्यूट करू शकते. प्रधानमंत्री हाही अगदी जोरजोरात सगळीकडे सांगत होते की सैन्याला पूर्ण मुभा दिली आहे, काय पाहिजे ते त्यांना ठरवू देत म्हणून. पण त्याचा अर्थ असा नसतो की आता त्यांना काय करायचं ते करू दे, आम्ही काय करणार नाही. युद्ध हे राष्ट्राचं असतं, तेव्हा ते राष्ट्र एकसंध जर त्या युद्धात पडलं तरच त्या युद्धाचा आर्मी आणि पॉलिटिशियन्स आर नॉट डिफरंट वेन इट कम्स टू कंट्री. नॉट. तसं जर झालं तर कधीच युद्ध जिंकू शकणार नाही आपण, कधीच पुढे जाऊ शकणार नाही. म्हणजे मग जो मिलिटरी मॅन आहे तो कायम खांद्यावरनं बघत राहील, अरे मी जे करतोय ते बरोबर आहे का नाही, मी जे करतोय ते बरोबर आहे का नाही. त्याला जोपर्यंत हे माहिती आहे की मी करतोय
माझ्याबरोबरच आता फक्त राज्यकर्तेच नाही, आपल्या सगळ्या इंटेलिजन्स एजन्सीज हे सगळे मिळून, मी जसं म्हणलं, हे राष्ट्रीय काम आहे. इट इज नॉट ॲट इंडिव्हिज्युअल ऑर्गनायझेशनल लेवल्स, इट्स अ नॅशनल एंडेवर. त्या सगळ्यांना एकत्र करून जेव्हा ते निर्णय घेतले जातात, देन एव्हरीवन नोज कोणी काय करायचं आहे, त्याच्यातलं काय भूमिका कोणी काय निभावायची आहे. त्याप्रमाणे मग एकदा हुकूम झाला की हां ठीक आहे, तुम्ही ही ऑप्शन आहे, तुम्ही ही अशी करा आणि त्याच्याकरता बाकी जी काही तयारी लागती ती करा. आता हे जेव्हा सगळं ही कारवाई चालू असते तेव्हा मिलिटरी, आम्ही त्याला एक वॉर्निंग ऑर्डर म्हणतो की जसं 22-23 एप्रिलला जेव्हा NSCने ऑर्डर दिली की बाबा बघा तुम्ही, तेव्हा आपल्या सैनिकी अधिकाऱ्यांनी तिन्ही सर्व्हिसेसमध्ये एक वॉर्निंग ऑर्डर दिली असेल. युद्ध होण्याची शक्यता आहे, त्याच्यात ABCD ह्या लोकांना अशी तयारी करायची गरज आहे. फक्त तेवढ्याच लोकांना ती तयारी काय करायची आहे एवढी ती सांगितली जाते आणि त्याप्रमाणे त्यांची थोडी काय हरिडली बट कामली, तसं ते काम असतं सगळं, की शांतपणे पण भरभर, म्हणजे बाहेर न दिसता, काही आपल्याला कळलं नाही. 22 एप्रिलपासून 7 मेपर्यंत सैन्याचं काय झालं तुम्हाला आम्हाला काही कळलं नाही. पण विमानं हलवली गेली, क्षेपणास्त्र जागोजागी त्यांना घेऊन गेले, त्यांचे रसद दारुगोळा तिथे नेऊन ठेवला गेला, त्यांचं कॅमोफ्लाज, डिसेप्शन प्लॅन, ते सगळं एकत्र ही त्या वॉर्निंग ऑर्डरच्या बेसिसवरती ही कारवाई कंटिन्युअस हळूहळू चालू असते. एकदा हुकूम दिला की मग त्याच्यावरती जर वेळ मिळाला त्याच्यात, तर मग काही रिहर्सल्स, कोणाला स्पेसिफिकली काही कामं दिलेली असली, त्याच्यात काही रिहर्सल्स करायची असली तर ती रिहर्सल्स, जसं आता ह्याच ड्युरेशनमध्ये एअरफोर्सनी काही बॉम्बिंगचे एक्सरसाइजेस केले ट्रेनिंग म्हणून. ओके. ते दाखवायला सुद्धा असतं ऑफकोर्स की आम्ही तयार होतोय म्हणून वगैरे. पण खरोखरी सुद्धा ते एक्सरसाइजेस जी काही आपल्याला दिलेली उद्दिष्ट आहेत त्यांच्याकरता जी लागणारी तयारी आहे त्याच्याच अनुषंगाने हे केलेलं सगळं हे असतं. मग शेवटच्या दिवशी ठरलेल्या तारखेला, ठरलेल्या वेळेला, आता 23 मिनिटात सगळा पहिल्या 7 तारखेची गेम सगळी 23 मिनिटात उरकली. ही जी तयारी केलेली होती ती सगळी त्याच्या मागे उभी होती. म्हणून ते 23 मिनिटात त्याचं इतकं सगळं परफेक्ट प्लॅनिंग, कोणी काय करायचं आहे, किती वाजता कोणी लॉन्च करायचं, कोणी कुठून उडायचं आहे, कोणी कुठनं मिसाईल फायर करायचे आहेत, कुठलं मिसाईल करायचं आहे, हे सगळं अगदी डिटेलमध्ये ठरवून प्रॅक्टिस करून 7 मेला आपण केलेलं असणार. तर खूप मोठी त्याच्यामागे हे आज उठला अरे तिकडे जा असं ते होत नाही. ऑब्जेक्टिव्ह ठरवणं हे फायनल ऑब्जेक्टिव्ह, आम्ही त्याला पॉलिटिकल एम आणि मिलिटरी एम, त्या पॉलिटिकल एमपर्यंत पोचण्याकरता मिलिटरीने काय करायला पाहिजे तो मग त्याच्यातनं निष्कर्ष काढून आम्ही तो एक मिलिटरी एम ठरवतो. पण कुठल्याही लढाई करता, मी म्हणलो मगाशी तसं, लढाई ही फक्त पॉलिटिकल हायरार्कीच निर्णय घेऊ शकते, हा मिलिटरीचा निर्णय नसतो कधी. आणि मग ती लढाई करायची तर तुम्हाला काय अचीव करायचं त्याच्यातनं, त्याचं उद्दिष्ट काय, एंड लाईन काय पाहिजे आपल्याला, ती पॉलिटिकल हायरार्कीच सांगते. मग आता तू म्हणलास तसं कारगिलमध्ये आपल्याला सांगितलं की जे घुसपैठ येऊन आपल्या डोंगरांवरती बसलेत त्यांना तिथनं हुसकावून लावा, पण LC क्रॉस नाही करायची. एक हात मागे बांधल्यासारखा झाला होता तेव्हा सैन्याचा, कारण तुम्हाला आता त्यांच्या मागून जाऊन त्यांच्यावरती अटॅक करण्याची जिथे कुठे स्कोप होता तो वापरताच आला नाही. ही अशी काही लिमिटेशन्स घालणं, जे टेररिस्ट इन्फ्रास्ट्रक्चर आहे तेच फक्त उद्ध्वस्त करायचं आहे, आजूबाजूला काहीही नुकसान झालं नाही पाहिजे. आता हे म्हणताना सुद्धा एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की त्या निर्णयकर्त्यांना माहिती आहे की आपल्याकडे तशी काबिलियत आहे, ती क्षमता आहे की 1 मीटर बाय 1 मीटरमध्ये जाऊन आपले क्षेपणास्त्र जाऊन तिथे जाऊन ठोकू शकतील. ही आपल्याकडे काबिलियत आहे हे त्यांना माहिती आहे. म्हणून ते असं आपल्याला हे देऊ शकले की बाबा ही बिल्डिंग
ही बिल्डिंग किंवा त्यांचं जे काही त्या क्षेत्रातले जे काही स्पेसिफिक्स होते तिथेच फक्त जाऊन मारायचे. त्या गावांमध्ये असलेल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना कळलंसुद्धा नाही पाहिजे अशा प्रकारे ही रिस्ट्रिक्शन घातली होती. कोलॅटरल काही नाही पाहिजे, पॉलिटिकल डायरेक्शन्स अशाच असतात त्या. मला एक अगदी पासिंग क्वेश्चन विचारायचा होता, म्हणजे त्याला अगदी डिस्कार्ड करून नाही म्हटलात तरी चालेल, पण ऑपरेशन सिंधूच्या अराउंड आणखीन एक म्हणजे ट्विटरवरती रेडिटवरती एक कॉन्स्पिरसी चालली होती की कसं न्यूक्लिअर लीक झालं या काळात आणि मग विमानं दिसली पाकिस्तानमध्ये की ते न्यूक्लिअर लीक झाल्यानंतर काही जे बोरॉनसारखे मटेरियल्स वापरले जातात तसं काहीतरी आलं. तर त्यात कितपत तथ्य मानावं की त्या ट्विटर आणि रेडिटची बातमी म्हणून सोडून द्यावी? तू जसं हे हलक्या ह्याच्यात म्हणलास तसं मी थोडंसं हलक्या ह्याच्यातच म्हणतो, माझं पुस्तक वाच. नाही, त्याच्यात थोडंसं मी ॲनलाईज केलेलं आहे. काही काही ज्या मूवमेंट झाल्या त्याच्यावरनं काय झालं आपण मगाशी म्हणलो तसं ते कधीच ॲक्सेप्ट करणार नाहीत. काय झालं आहे कोणीच कधीच ॲक्सेप्ट करणार नाही, पण काहीतरी झालं हे थोडंसं त्याला सपोर्टिंग एव्हिडन्सेस आहेत. त्यामुळे नक्कीच काहीतरी झालं आणि ते झाल्यामुळे ते गुडघ्यावर आले. म्हणजे आता आणखीनसुद्धा व्हिडिओज याच्यावर यायला लागलेत की त्यांची काहीतरी एंट्री पॉईंट्सवरतीच आपण एक्झॅक्टली 1x1 मीटरच्या ह्याच्यावरती आपण ब्रह्मोस टाकलं. त्याच्यामुळे आतमध्ये खूप नुकसान झालं सगळं. हे आता दिस इज ऑल व्हॉट एव्हर इज कमिंग इन दी मीडिया. पण जेव्हा हा प्रश्न त्या एअरफोर्सच्या डायरेक्टर जनरल ऑपरेशन्सला विचारला गेला तेव्हा त्याचं उत्तर किती छान होतं. अच्छा, तिथे काहीतरी आहे का? बरं, थँक्यू आम्हाला सांगितल्याबद्दल. आय रिमेंबर दॅट व्हिडिओ. तर म्हणजे आपल्याला माहिती नाही आहे असं नक्कीच नाही. जे काय असेल ते आपल्याला इथे मला तर काहीच त्याच्याबद्दल कल्पना नाही, पण द फॅक्ट दॅट देर वॉज सो मच एव्हिडन्स दॅट गॉट जनरेटेड सबसिक्वेंटली काहीतरी तिथे दूर निघत नाही. अगदी खरं आहे. नाही, अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. कुठेतरी ते तंतोतंत हे होतंच. परवाच एका रिटायर्ड यांचाच मी ऐकत होतं की ते म्हणजे आम्ही इतक्या प्रिसिजनली ते पर्टिक्युलर जो जागा आहे ते मारलं होतं की आम्हाला माहिती होतं की आजूबाजूला कुठेही अटॅक करून फायदा नाही, कारण का ते सॉलिड मटेरियल वापरलं असतं जेव्हा अशा ठिकाणी. सो 1x1 मीटरच्या AC वेंटवरती बरोबर जाऊन ते प्रिसिजन हिट झालं, म्हणून ते जे काही पुढे झाले ते दंगे झाले. सो आपण मागासपासून 2-3दा स्विस रिपोर्टचा हे केला. सो स्विस रिपोर्टचा हवाला देऊन बऱ्याचदा इवन इंडियन पॉलिटिशियन्स पण बऱ्याचदा हे बोलले की आपण पहिल्या दिवशी आपण मागे आलो, आपण कुठेतरी हरत होतो आणि मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपण जिंकलो. हे असं कुठेतरी नरेटिव्ह स्विस रिपोर्टचं दाखवलं गेलं, मीडियामध्ये कुठेतरी बोललं गेलं, इवन पॉलिटिकल स्पीचेसमध्ये आलं. त्याचा नक्की अर्थ काय? थोडंसं ह्याच्याबद्दल आधीच बोललो. म्हणजे आता दिस इज कंजेक्चर. मला याची काही मी असं नाही म्हणू शकणार की मला हे माहिती आहे असंच झालं म्हणून, पण माझं जे काही याच्याबद्दलचं अंडरस्टँडिंग आहे टेररिस्ट टार्गेट्सवरतीच जायचं, बाकी जे त्यांची जी एअर डिफेन्स सिस्टीम आहे त्याला हातसुद्धा नाही लावायचा, असं जे कदाचित बंधन घातलं गेलं त्यांच्या एअर डिफेन्स सिस्टीमनी काहीतरी आपल्यावरती जो काही मारा केला असेल त्याच्यापासून आपण पूर्णपणे स्वतःला प्रोटेक्ट करू शकलो नाही असं असावं. मी पुन्हा म्हणजे मला काहीही याच्याबद्दल 100% माहिती नाही किंवा मी तिथे होतो मला माहिती आहे असं अजिबातच नाही, पण जे काही वाचनात आलं आणि त्याच्यातनं जर आपला CDSच म्हणतो, जर आपला एक नेव्हल अटॅची कुठेतरी म्हणतो किंवा आपला हा आपण आत्ता म्हणलो तसं एअरचा एअर मार्शल म्हणतो, त्यांनी बॉक्सिंगचं उदाहरण घेतलं तेव्हा आणि तो काय म्हणला, आपले सगळे पायलट परत आले असे शब्द वापरले त्यांनी. कुठेही आपण आमचं किती विमानं आमची पडली किंवा काय कुठंच आपण ॲक्सेप्ट केलेलं नाही. त्यामुळे ह्या बाबतीत बोलणंसुद्धा त्यांनी काही निष्पन्न काही निघणार नाही. फेअर. आपली अगदी 100 जरी विमानं पाडली असली समजा, तरी शेवटी काय झालं, आपलं उद्दिष्ट साध्य झालं की आपण पाकिस्तानला गुडघ्यावर आणलं. दॅट इज दी फायनल लाईन दॅट वी शुड बी फोकसिंग ऑन. वी शुड नॉट बी लुकिंग ॲट किती यांची विमानं पडली किती त्यांची विमानं पडली. दॅट इज नॉट दी इश्यू. त्यांची विमानं उडलीच नाहीत 10 तारखेला,
तर ती पडणार कशी होती? पाकिस्तान बांगलादेशमधनं त्या ईस्ट पाकिस्तानमधनं पळून गेली विमानं. कशी पाडणार आपण त्यांची विमानं? त्यामुळे किती विमानं पडली, तुमची किती लोकं मारली गेली, त्यांची किती लोकं ना, शेवटी किती विकेट्सनी जिंकलात ना, हे बॉटम लाईन इज दॅट यू मेड देम रिक्वेस्ट यू की प्लीज ही लढाई थांबवा. दॅट इज द बॉटम लाईन. आपल्याला Absolutely. त्याच्यावरतीच फक्त आपण फोकस करणं जरुरी आहे. या बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यातनं आय एम शुअर आपले राज्यकर्ते काय आणि आपले सैनिकी अधिकारी काय सगळ्यांनी ह्याच्यातनं लेसन्स काहीतरी शिकलेले असणार आणि एकत्र बसून आता परत ही चूक होता कामा नये याच्याबद्दल नक्कीच विचारविमर्श झाला असणार आणि परत जर अशी वेळ आली तर आपण ही चूक करायची नाही असं ठरलेलं असणार आहे. आय थिंक दॅट सम्स अप दी एपिसोड परफेक्टली वेल. आणि तुम्हाला जर आणखीनही स्पेसिफिक ऑपरेशन सिंदूरबद्दल वाचायचं असेल तर सरांनी याच्यावरती पुस्तक लिहिलेलं आहे. त्याची लिंकसुद्धा खाली आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकू, तर तेही जरूर वाचा. तुम्हाला आणखीन डिटेलमध्ये या सगळ्याबद्दल त्यातही वाचायला मिळेल. थँक्यू सो मच सर, तुम्ही आलात आणि इतकं मनापासून या सगळ्याबद्दल मनमोकळेपणानं सांगितलं. आमच्या काही फालतू प्रश्नांची पण उत्तरं दिलीत. तर थँक्यू सो मच. खूपच छान वाटतं तुम्ही आलात आणि रिली अडमायर एव्हरीथिंग. थँक्यू सो मच. धन्यवाद तुम्हाला दोघांनाही आणि तुमच्या या पॉडकास्टला खूप शुभेच्छा. वाढत राहा. धन्यवाद सर. खूप खूप धन्यवाद. तुम्ही जर अजूनही अमुक सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि बेल आयकनवर पण बटन दाबा म्हणजे तुम्हाला नवीन एपिसोड आले की त्याचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद. लोभ लोभ असावा.